हेलो, हेलो। हम्म। हॅलो माझा इसी सर इसी सर इसी सर माझा पाटील सर माझा आवाज येतोय तुम्हाला मॅडम आवाज येतोय माझा
इसी सर, ऑडियो ओके, थैंक यू। हेलो, नमस्कार सर। बेसिक है बेसिक
Hmm? Hello? Hello? DC sir, can you hear me? Hello? Hello. Sir, Himanshu. can I audible? Yes, yes, audible and visible also. Okay, thank you, sir. Okay. So what is your current status now? Everything is done right now. We Okay. are waiting to start Yes. our program. So all the best for this seminar. Hello? हा व्यवस्थित आहे ते आपलं बोलणं आहे ना युट्यूबला जात होतं नाही अजून बोललेलं आहे लिंक पाठवायचं बाकी आहे काही प्रॉब्लेम नाही तसा पण कसं युट्यूबला जाते ना म्हणून
नमस्कार, बोला बघू सर. तुमच्या आमच्या वेबिनारमध्ये आम्ही स्वागत आहे सर. आदरणीय बोला बघू सर, नमस्कार. नमस्कार नमस्कार सर. नमस्कार. तुमच्या वेबिनारमध्ये स्वागत आहे सर. तर तुमचा आवाज वगैरे व्यवस्थित येतोय, काय हरकत नाही त्याला. डॉक्टर बोला बघू सर. बोला बघू सर. डॉक्टर बागुल सर. डॉक्टर बागुल सर, माझा आवाज येतोय का? बागुल सर, आवाज येतोय का माझा? हो, आवाज येतोय. चालशे सर, आवाज येतोय. सर येतोय आवाज येतोय सर. सर अनम्यूट करा सर. हो हो हो, तसं आपण थोडं ट्रायल करून घेऊ ना सर, तर आपल्याला लक्षात येईल आपल्या थोडं. ओके ओके, आवाज येतोय सर. मी आता अनम्यूट करतो स्वतःला. हो सर, हो सर. सन्माननीय
हेलो हेलो चाल से सर, आवाज आ रही है मेरी? हेलो हाँ भाऊ आवाज येतोय. सर, आपकी आवाज बहुत कम आ रही है, थोड़ा ओके. आपका वॉल्यूम अगर कम होगा तो उसको बढ़ा लो. अच्छा नहीं वॉल्यूम का नहीं प्रॉब्लम होगा. ये अब देखो वो अब आ रही बराबर आवाज. नहीं नहीं. अच्छा मैं देख लेता हूँ वॉल्यूम का इसका. वॉल्यूम फुल है थोड़ा सा, मतलब फुल है, एकदम फुल है. वॉल्यूम फुल है. अच्छा, अभी फुल हुआ. हाँ हाँ. हेलो ओके ओके ओके. सर, आपका अगर हेडफोन होगा तो थोड़ा उसको पास में लेके बोलिए. हाँ हाँ नहीं उसको मैं सेट कर लेगा. जिसके पास में सेट कर लेता हूँ, उसके पास में है ना, सेट कर लेता हूँ उसको मैं. अभी ठीक आ रही है क्या भाऊ? हाँ, अभी पहले से बेहतर है, अभी जरा और देखना, मैं सेट करता हूँ. लेकिन थोड़ा जोर में बोलिए सर. यस यस यस. अभी अभी आवाज बरोबर आ रही ना? हेलो हेलो. हेलो हेलो. हाँ भाऊ. हेलो हॅलो. हो आवाज येतोय भाऊ. हा आवाज येतोय. हॅलो हॅलो. हेलो आय एम ऑडिबल ना? ऑडिबल सर. हेलो. हेलो हेलो, मेरी आवाज क्लियर सुनाई दे रही है? हाँ भाऊ एकदम क्लियर आवाज है. हेलो. क्लियर आ रही है? आवाज आवाज एकदम क्लियर आ रही ओके सर. है भाऊ. हाँ. आई रिपीट, फिर से मेरी आवाज ठीक से आ रही है? हेलो, ये दूसरे मोबाइल में चेकिंग चल रही है, आवाज ठीक से आ रही है? आवाज आ रही है बराबर? अच्छा ठीक है. भाऊ आवाज बरोबर आ रही है, कोई हरकत नाही, एकदम व्यवस्थित.
हिमांशु भाऊ, सर बोलिए. आवाज बरोबर येतोय आता? हो, आता बरोबर येतोय. आता क्लिअर झाला आवाज. हो, ते बदलून टाकला हेडफोन. आणि अच्छा, हेडफोन बदललं का? बरं झालं. हा. सर, मॅडमांचा आवाज जरा एकदा चेक करून घ्या. कोणत्या मॅडमांचा? आयराव मॅडम आणि कुलकर्णी मॅडम. ओके ओके ओके. कुलकर्णी मॅडमचा नंबर थोडा नंतर आहे, आपण अहिरा मॅडमचा सुरू करूया अगोदर, है ना? तर अहिरा मॅडम. हो हो, त्यांचंही दोघांचं चेक करून घ्या एकदा फक्त. हो हो हो. मामा इयरचा. हॅलो ईशी सर. हॅलो. हॅलो. हा बोला. सर, सगळं सेट झालंय, व्यवस्थित आहे? हो हो, एव्हरीथिंग इज वेल. अच्छा, तर मग मीटिंग चालू करायची आपण. सगळं व्यवस्थित असेल तर वेबिनार चालू करायचं. हो हो, स्टार्ट करतोय आपण आता 2 मिनिटात. ओके. Hello. Namaste viewers. Myself, Professor Srimati Shobha Ahirra, Department Hindi, Sonamai Arts
and Science, Mahila College, Shahada. Honorable founder of सोनामाई शिक्षण प्रसारक मंडल, कर्मसाक्षी नानासाहेब प्रेमचंदजी जाधव, Honorable Chairman Bharat Jyoti, आई साहेब आशाताई, Honorable Vice President Mrs. Pratima Tai, and our Honorable Secretary and Inaugurator Mrs. Varshatai Sanjayji Jadhav, Honorable Secretary of Satpura Shikshan Prasarak Mandal, Honorable Appa Sahib Sudhirji Jadhav, Sectional Secretary Honorable Bhaiya Sahib Professor Sanjayji Jadhav, our Honorable dignitaries Dr. Praveen Ganesh Saptarshi, Professor Varada Sambus, and Professor Dr. Kula Bagul, my colleagues, and all the respected delegates. We all are glad to welcome all of you in this one-day multidisciplinary national level webinar on challenges and opportunities faced by COVID-19. Information today's human world. Respected viewers, nowadays the whole world is going through a very critical period. We don't know exactly when we can open our colleges as before, but we can't stop learning of our students. We all have to be very innovative to face this big challenge and change caused by COVID-19. And I am very happy as we have got three expert dignitaries who are going to enlighten us in this respect. Now I would like to request our acting principal, Dr. Bharat Sarse sir, to give his introductory note. Please, sir, Dr. Bharat Sarse sir. Thank you, madam. Thank you. Good afternoon, all delegates. Today's guest lecturer, Dr. Praveen Saptarshi sir, Pradhavika Varda Sambus madam, Dr. Kula Bagul sir, myself, Dr. Bharat Chalse, Director of Physical Education and in-charge principal in our college. Friends, मैं सोनामाई शिक्षण संस्था संचालित आर्ट्स एंड साइंस महिला कॉलेज में आप सभी का स्वागत करता हूं। हमारे संस्था के संस्थापक माननीय कर्मसाक्षी नाना साहेब प्रेमचंद जी जाधव तथा संस्था की अध्यक्षा माननीय भारत ज्योति ताई साहेब जाधव, इन्होंने पिछड़े क्षेत्र की महिलाओं को उच्च शिक्षा द्वारा बौद्धिक एवं आर्थिक उन्नति कर खुद के पैरों पर खड़ा करना, इस एकमात्र उद्देश्य से महिला महाविद्यालय की स्थापना सन 1994 में की और बेटी पढ़ाओ का नारा उसी समय से सच साबित कर दिखाया। उनका यह सपना सच करने के लिए हमारी संस्था की सचिवा सम्माननीय सौ वर्षाताई एवं उपाध्यक्षा माननीय सौ प्रतिमाताई और संचालक मंडल की सभी महिला सदस्य अपना कर्तव्य निर्वाह कर रही है। हमारी सिस्टर कंसल्ट संस्था के सचिव एडवोकेट सुधीर जी जाधव, विभागीय सचिव प्राध्यापक संजय जी जाधव हमारे सहकारी हेतु हमेशा तत्पर रहते हैं। आज हमारा महाविद्यालय राष्ट्रीय स्तर का वेबिनार आयोजित कर रहा है, उसके पीछे उनकी ही प्रेरणा थी। इस महामारी के काल में किस तरह से सामाजिक दूरी बनाते हुए हम विद्यार्थियों को शिक्षित कर सकते हैं, यही छोटा सा प्रयास हम इस वेबिनार के माध्यम से कर रहे हैं। मैं आप सभी का हमारे महाविद्यालय के इस वेबिनार में आपका स्वागत करता हूं और मेरी वाणी को यही विराम देता हूं। धन्यवाद। ओवर टू अहिरा मैडम। Thank you, sir. Thank you, sir. Respected friends, now I would like to give a brief introduction of the Honorable Inaugurator, Mrs. Varshatai Jadhav. She is the Honorable Secretary of Sonamai Shikshan Prasarak Mandal. Her inspiration and moral support is indeed our strength. She has got National Gold Star Award for Talented Personality in Educational Excellence on 12th April 2019 by Global Achievers Foundation, New Delhi. Now I would like to request Honorable Mrs. Varshatai to deliver her inaugural speech. Please, Tai Sahib. प्रणाम। आज के सभी विशेष अवसर पर सभी मान्यवरों को प्रणाम। सोनामाई शिक्षण संस्था संचालित महिला महाविद्यालय शहादा जिला नंदुरबार द्वारा आयोजित वनडे नेशनल वेबिनार में उपस्थित मान्यवर तथा सहभागियों का सहर्ष स्वागत करती हूँ।
हमारे संस्था के प्रेरणा स्थान आदरणीय वंदनीय कर्म साक्षी नाना साहब जादव, संस्था अध्यक्षा भारत ज्योति आदरणीय ताई साहब जादव, इन्हें वंदन करते हुए आयोजित महिला महाविद्यालय के एक्टिंग प्रिंसिपल डॉक्टर चालसे सर, प्रोफेसर श्रीमती कुलकर्णी, श्रीमती अहिराव, प्रोफेसर पाटिल, प्रोफेसर ईशी और पाटिल सर, आप सभी का वेबिनार सफल बनाने प्रयास हेतु अभिनंदन। आज यहाँ विशेष रूप से आमंत्रित अनुभवी और ज्ञानी सम्माननीय डॉक्टर सप्तऋषि फ्रॉम पुणे, सम्माननीय प्रोफेसर श्रीमती पाठक फ्रॉम बॉम्बे, सम्माननीय प्रोफेसर डॉक्टर बागुल फ्रॉम धुले और सभी सहभागियों ने हिस्सा लेकर इसे सफल बनाया। इस हेतु विशेष रूप से आप सभी का स्वागत है। कर लो दुनिया मुट्ठी में लॉकडाउन के दौर में शैक्षणिक और बौद्धिक उन्नति और महाविद्यालय की प्रगति की ओर सफल प्रयास करते हुए आधुनिक तंत्र के सहयोग से शिक्षा क्षेत्र को नया दृष्टिकोण, नया अंदाज में प्रेरित करेगा। यह कार्य अध्यापक एवं छात्रों को अवश्य ही लाभ देगा। संस्था सचिव के नाते वनडे वेबिनार उद्घाटन की मैं घोषणा करती हूँ। इस वेबिनार में विभिन्न क्षेत्रों के विद्वानों का अमूल्य मार्गदर्शन प्राप्त होगा, जो ज्ञानवर्धक और उपयोगी रहेगा। पुण्यच्छ मैं सभी को शुभकामना देते हुए अपनी वाणी को विराम देती हूँ। घर में रहिए, स्वस्थ रहिए, सुरक्षित रहिए। प्रणाम। Thank you, Tai Sahib. Thank you. Now I request Professor A.M. Patil sir to introduce Dr. Praveen Saptarshi. Professor A.M. Patil sir. Namaskar. Honorable dignitaries, organizer, all my dear participants, I wish you very pleasant morning. Myself, Anil Muralidhar Patil, and today it is my pleasure to introduce such a great intellectual, socialist, thoughtful, and environmental practitioner. I welcome Honorable Professor Dr. Praveen Saptarshi on behalf of my college on this knowledgeable level of challenges and opportunities. Challenges and opportunities caused by COVID-19 information of today's human world. Presently, he is Professor Emeritus of Indian Institute of Cost and Management Studies and Research in Pune, and also he is a visiting professor and coordinator of Salisbury University, MD, USA, Maryland, US. He has sponsored 13 research projects, published 154 research papers, completed 14 consultancy projects, and published 2 research volumes. He has experience of working as a member of university statutory bodies in University of Pune, North Maharashtra University Jalgaon, Shivaji University Kolhapur, Bharati Vidyapit Pune, संत गाडगे महाराज अमरावती यूनिवर्सिटी, राष्ट्र संत तुकडोजी महाराज नागपुर यूनिवर्सिटी, महाराजा सयाजीराव यूनिवर्सिटी बड़ोदरा गुजरात, and Mumbai University. Dr. Saptarshi sir has visited abroad in countries and cities like UK, USA, Australia, Bolivia, Peru, Mexico, Germany, Norway for academic purpose. In the year from 1998 to 2018, he had significant contribution of communities development, and he has been awarded 3 times for best teacher. Now I request Dr. Saptarshi sir to enlighten us on the topic application of geographical information system for environmental management. Thank you. Please, Saptarshi sir. Thank you for good words.
I'm very happy to be with you. Ultimately, all these connectivity and all those problems were resolved. I am at present, I am put up in hotel as a home quarantine as decided by collector of Ahmednagar district. So I was corona positive, and now I'm out of corona. So करोनाग्रस्त ते करोना मुक्त असा प्रवास माझा झालेला आहे. So I know the difficulties that I have been for the last 15-20 days as I was affected by COVID-19, and I was always trying to imagine what will be the agonies that the poor people would have suffered, because I am quite well off, and that's why I'm put up in, thanks to our young generation, I am put up in a hotel which is air conditioned and everything is okay. But what will happen? What the others, the poor people, would have done this for quarantine period, and can they afford to pay the hotel bill? So anyway, this is a very good experience, and I think most of the colleges, most of the universities have organized webinar on COVID-19, and I can tell you that the major thrust given by many speakers and scholars is that after COVID-19, how we can get adjusted, how our classroom should be there, how aeroplane sitting arrangement should be there, how the industries should accommodate the workers, and so on. But the basic issue that a geographer and environmental student can understand is that COVID-19 is the mirror of our interaction between nature and man. So it's a mirror, and that mirror has shown us that maybe COVID-19, maybe Nisarga cyclone, maybe Afan, maybe so many cyclones and so many locusts also, Toldhara. So all these are the effects of our irrational relationship between nature and man. So we are trying to grab natural resources. To what extent? When I was in American university, so we, as a teamwork from various universities, some scientists joined me, and we have found out that in US, 1 calorie usable, one production of usable 1 calorie requires consumption of 1400 calories from nature. म्हणजे 1 कॅलरीची व्हॅल्यू असलेलं अन्न किंवा 1 कॅलरीची व्हॅल्यू असलेली एनर्जी आपण निसर्गातून निर्माण करण्यासाठी आपल्याला निसर्गातील 1400 कॅलरीज ह्या घ्याव्या लागतात. Another research has pointed out that all said and done, that we are plastic recycling and all these things, they advertise always, the American companies, that this is recyclable, this is degradable plastic. But we have found out that only 5%, less than 5% of the plastic is recycled. The rest of the production, yearly production, 95% of yearly production is the regular plastic. So it is also a wrong propaganda. It is not, it is well away from truth that people are trying to grab, people are trying to say that we are protecting nature, but they are not. So these are the issues, and that's why
I would like to remember Mahatma Gandhi's word that abundance or mass production may not be touching to the poverty, may not be able to eradicate poverty. So to eradicate poverty, according to Gandhian economy, the instead of mass production, the production by masses is important. If this would have been accepted by our country, definitely I would say that the after COVID-19, the home migration, the reverse migration would not be uh, a great task. Now, it is really shameful on our part that some of our citizens die because they don't have any vehicle to reach their home, because they don't have food. So crores of people, fellow citizens, are at risk. Why? This is mainly because the mass production activities in metro cities have not taken care of them. They are some of the workers. I have mixed with the workers, and I have conducted some surveys with my young friends, and I have seen that most of them are working from last 15 to 20 years. This means that a worker working in Mumbai for last 15 to 20 years is unable to have his own house, his own flat. He is still residing in the slum area, and so when the salary is stopped, he has to rush back to his hometown or home village. So this is the situation. This kind of disparity is useful for the fascist people. So it is useful. It is good for them. It is good for corporate sector to grab the natural resources. For example, in Corona, the last 3 months, you can find that the most of the decisions taken by Government of India are against the workers, number one, against the protection of nature. So elephant, which is Rajaji Elephant Park, which is meant for the elephants, is given to Kumbh Mela. So I am also Hindu. I am also, I also worship God, or I may not. That is my personal question. But even then, I would feel that the indiscriminate destruction of nature should not be allowed for the sake of any God, because nature is our God. Gandhiji used to say that truth is God. So that's why I appeal to the academicians that they don't try to get paralyzed or fractured your intellectual ability. Try to think the root cause of COVID-19. And then only you can be able to find out the solution. How to establish the nature-man relationship in a positive way. And this is that this can be possible. So we study that there are three components between man and nature interaction. One is needs of people, second one is resources in the nature, and third one is technology. That technology, intervention of technology is creating a lot of problems. And that's why we should try to adopt the technology. We should try to accept technology in such a way that there would be the optimal loss of nature. At least we should see that the carbon footprint should be reduced.
water footprint of the production activities should be, how to reduce it. When we go for agriculture, how we can optimize water resources. Can we go for the sugarcane? Can we always go for some other the banana, the crops which require more water, or should we go for the other crops? Another thing is that should we go for the nature farming, organic farming? Yes, that is important. That will not only save nature, but that will save the interest of the poor farmers. Because we have carried out the study for the production of the milk, production of sugarcane, production of wheat, jawar, and we cost benefit analysis shows that almost more than 65% of any cost of production goes to the urban sector. This means that the present day agricultural activity in rural India is supporting the industries, industrial sector, by way of purchasing pesticides, by way of purchasing the what is that grass, what is that grassy, no, तणनाशकाला काय म्हणतात आपल्याकडे. So this kind of things are so popular, and always there is in my village it is said that खुरपायला बाया नसतात हो, त्यामुळे ते तणनाशकच मारायचे. So that contains heavy metals. All these pesticides are having heavy metals. And one of my PhD students from environmental science, she has pointed out that the fish in Bhima river are containing heavy metals. And therefore, these are the issues. And heavy metal means that is biologically accumulative material. Means once it is taken by fish, and if it is taken by human beings, it cannot be flushed off. And that's why it remains within the body of man. And young ladies and gentlemen, I would warn you that if this kind of heavy metals are accumulated in your body, it will affect next generation. So it has a genetic impact. So therefore, all industrial activities have been always must be scrutinized, and it should be scrutinized in the way that it is called as environment impact assessment. And that environment impact assessment has been waived off for many activities during this COVID-19. Now see that the COVID-19 is a danger because we have destructed environment, and the COVID-19 has been taken as opportunity by the big people, rich people, to again destroy natural resources. So that's why I really appreciate that young boy. Of course, he's an honorable minister now, and he is opposing some coal mines. That is good. Something all politicians should also learn to take up environmental issues. And I think that the politics without this environmental issues will not be sustainable hereafter. And that's why this COVID-19 is a danger, and that danger can be reduced only if we try to establish relationship between nature and man. With technology, with another component is needs, how to reduce our needs.
That is also important thing. Suppose one product, simple, that mobile phone, if it is produced in United States of America, the carbon footprint is 100 times more than the carbon footprint which is manufactured in India. So why it is so? Because American laborer is traveling by car. And that's why, considering his lifestyle, his consumerism, this product, the intensity, carbon intensity of each product is very high. So it is 100 times, 200 times more compared to developing countries. So that's why any product which is manufactured by rich corporates, which is manufactured by the rich countries, should not be taken, should not be purchased by common man. So this kind of awareness is important. Awareness, environmental awareness म्हणजे गुडी गुडी नका करू. सगळे कॉलेजच्या मुलांना एकत्र करा, झाडं लावा, वनमहोत्सव करा. ओके, दॅट इज ऑल्सो गुड, दॅट इज नॉट बॅड. बट दिस शुड नॉट बी द रिझन फॉर ओव्हरलुकिंग. याच्याकडे दुर्लक्ष करणं, मेन प्रॉब्लेमकडे दुर्लक्ष करण्यासाठी हा प्रोग्राम वापरला जातो. बघा तुम्ही, कुठलेही कलेक्टर, कुठलेही मिनिस्टर, कुठलाही आमदार, खासदार ह्या कार्यक्रमात फार उत्साहाने मुलांच्या बरोबर असतो. कारण ह्या कार्यक्रमामुळे दुर्लक्ष केलं जातं मूळ प्रश्नाकडे. आणि मूळ प्रश्न असा आहे, द बेसिक कॉज इज दॅट द डिस्ट्रक्शन ऑफ एन्व्हायरमेंट मस्ट बी स्टॉप. Destruction of natural resources must be stopped. And who will protect natural resources? माझी तर थिअरीच आहे. मी ह्या इमेरिटस प्रोफेसरच्या त्या एका मोठ्या पुस्तकच तयार केलेलं आहे त्याचं. ते आता छापतं, ज्याच्याकडे पैसे असतील तर छापेल. पण सो इट इज क्लिअरली मेन्शन दॅट द डिस्पॅरिटी लीड्स टू डिस्ट्रक्शन ऑफ डेमोक्रेसी. अँड इफ डेमोक्रेसी इज नॉट देअर, एन्व्हायरमेंट इज डिस्ट्रक्टेड. हे लक्षात घ्या तुम्ही. लोकशाही टिकवणं फार महत्वाचं आहे, तरच निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. लोकशाहीने दिलेले हक्क जे आहेत आदिवासींचे, दे सो दोज राईट्स आर मोर इम्पॉर्टंट. मला माहिती आहे, आय नो दॅट दिस कॉलेज कम्स फ्रॉम द ट्रायबल एरिया, अँड यू नो दॅट व्हॉट इज मेंट बाय द राईट्स ऑफ द ट्रायबल पीपल. So these rights of tribal people are also being diminished by the present government and even previous government. I'm not a politician, I'm just humanist, and it is not necessary that you should be a communist or socialist or anti-BJP. So any person who is having human attitude should go for protection of nature in the interest of well-being of society. याच्यासाठी आपल्याला काही कुठला इझम, कुठला पक्ष वगैरे काही उपयोगीच नाही. म्हणून माझं तर म्हणणं आहे, सर्व पक्षातल्याच आमदार खासदारांना मी नेहमी सांगत असतो, याच्याबद्दल आवाज उठवत जा. बिकॉज द पॉलिटिकल पॉवर इज द अल्टिमेट पॉवर. इट इज द पॉवर टू मेक द डिसिजन्स, अँड दॅट पॉवर हॅज बीन ग्रॅब्ड बाय द कॉर्पोरेट सेक्टर्स. मोठमोठे जे कॉर्पोरेट सेक्टर्स आहेत ते या ठिकाणी हे त्यांच्या ताब्यात हे पॉलिटिकल पॉवर्स आहेत. त्यामुळे आता सिंपल गोष्ट सांगतो तुम्हाला, की एखाद्या आमदाराला निवडून यायचं असेल तर तो काय करतो, त्याचा कौतुकाचा मुद्दा कुठला, शाळेत पुस्तकं किती वाटले, आमच्या ठिकाणी कुठे गेले, इतके रस्ते बांधले. अरे काय उपकार केले का? रस्ते बांधले म्हणजे आमच्याच खिशातले पैसे आहेत ना. हे सांगतोच कसं, तुला लाज कशी नाही वाटत निवडणुकीच्या वेळेस हे सांगायला? आणि मग हे का नाही सांगत की किती जणांचे लायसन्स मंजूर केले बेकायदेशीर, किती कॉर्पोरेट सेक्टरच्या पुढे शेपट्या हलवल्या, हे का नाही सांगत? तर हे सर्व मिळून, सर्व पक्षीय मिळून काही विशिष्ट पॉलिटिशियन्स, they have become the agents of industries, and they are trying to destroy the nature, and those agents, they are having the political power,
And if we want to grab their political power or diminish their political power, then it is very difficult because democracy is not there. जेव्हा जेव्हा डेमोक्रेसीचा ऱ्हास होतो, so my thesis is clear that whenever democracy is diminished, the environmental degradation is improved and vice versa. Once environmental degradation is there, disparity is there. If disparity is there, democracy is again diminished. So this means that this is vicious circle, and that's why the nature-man relationship becomes more negative and more negative. And all these things are mainly to grab the natural resources in the few hands. अतिशय छोट्या श्रीमंत वर्गाच्या फायद्याच्या दृष्टीने नॅचरल रिसोर्सेसचं उत्पादन grabbing किंवा natural resources exploitation is mainly aimed at being the comfort or for comforting some 15-20% of the population in the world. Rest of the population is mainly dependent on nature, and if nature is being destroyed, their livelihood is destroyed. I will take one example that see the livelihood of tribal people in your area only, in Shahada area. We have conducted a survey and we have found that the people require roundabout तिथून तुमच्या खाली डांग भागातल्या सगळ्या भागात so they require we have surveyed more than 500 families in 3 seasons, and we have come to the conclusion that the one family requires some 9.7 or kg firewood per day. And it is also, second conclusion is that only 300 out of 365 days they can have their meals. So 300 days with roughly 10 kg means 3000 kilogram of firewood. Each family of 5-6, they are consuming that much amount of firewood. And that firewood causes the carbon footprint equivalent to 0.36 tons. It is very simple, tons of firewood multiplied by 0.12, right? So this is the mathematics. So my dear friends, so this means that one family from the tribal areas, from Dang area in Western Ghat region, you can find that they are responsible for carbon footprint of 0.36 tons of carbon dioxide. So this means that, so, and you just compare your lifestyle. I think all of us have definitely traveled from by air from one place to simple from Pune to Delhi. So what is the carbon footprint of that Pune Delhi flight one way? Is 0.18, and coming back 0.36. So this means that, see our lifestyle, see our needs. So needs of one man are quite different from the other people. So according to needs, according to consumption pattern, there is a disparity between the people from the same nation. आणि आपण काय गप्पा मारतो, आमचा देश वगैरे वगैरे. एवढ्या गप्पा कसं काय मारणार आपण, मला कळतच नाही. If our fellow citizens are unable to meet their ends and we are traveling by aeroplane and causing same, and that's why we always criticize people who cut the trees and who use firewood. So I request all of you to try to follow the tribal people's model. Try to use firewood. I tried.
I tried it in my university, and I gave the firewood to all the professors. And these professors were so worried that what is this, uh, Professor Saptarshi, your research is not going to fetch anything, but that the firewood here, we don't consume any firewood. So I just said that I wanted to find out the consumption of firewood in our campus by this community. And then I found that it is almost zero. Why? Why I am not using? Why madam is not using the firewood? Why it is so? This is mainly it is not convenient. If somebody is not in position to purchase even kerosene, then and then only he or she can opt for firewood. This means that the use of firewood is under a compulsive situation. And that's why, suppose any lady with half clothes or torn clothes, sarees and this, if she is cutting trees around our campus or around your college, then don't try to say that she is ignorant. Don't try to say that she is such a nonsense. She is Deshadrohi. She is anti environment, and she is cutting trees for firewood. She is she can be also labeled as thief. No, my dear friends, as the educated person, I would rush to her and I would definitely touch her feet and say that this is disparity. We educated people are unable to bridge the gap between you and me since last 75 years, 70 years. And that's why we owe you. And that's why I would touch her feet. म्हणजे असं जर कुणी लाकूड तोडणारी एखादी गोर गरीब फाटकी साडी घातलेली बाई जर करत असेल तर लाकडं तोडून चोरून घेऊन जात असेल तर तिला चोर म्हणू नका, तिच्या पायावर डोकं ठेवून तिची क्षमा मागा. से सॉरी टू हर. अँड की तुझ्या आणि आमच्या मधली जी काही गॅप आहे ती भरायला आम्ही एज्युकेटेड लोक, वी आर ऑल ऑफ अस आर अमंग्स द टॉप 15% families. Please remember that. So another factor is also dangerous, which is creating again COVID-19, or which is trying to time झाला की मला आठवण करा बरं का, मला वाटतं हां. So which is trying to divert our attention from the basic issues to the other issues. For example, this media is such a full of rascals. आता असं म्हणणं म्हणजे तुम्हाला वाटेल की फारच वाईट बोलतो. मला सांगा तुम्ही, गाढव, मूर्ख किंवा निर्लज्ज याखेरीज मीडियातील पत्रकारांना 95% पत्रकारांना दुसरं कुठलं विशेषण द्यायचं असेल माइल्ड शब्दात तर सांगा. हे सर्वात माइल्ड आहे. बिकॉज नो मीडिया हॅज पॉइंटेड आउट द फॅक्ट दॅट सम ऑफ द कॉस्मॅटिक्स, ज्याची कंटिन्युअस जाहिरात होते ना की ते डाग काढतात वगैरे, सम ऑफ द कॉस्मॅटिक्स आर अनेबल टू रिमूव्ह द स्पॉट्स. आणि इट इज प्रूव्ड in their own laboratory. पण ही बातमी कुठल्या मीडियाने तुम्हाला सांगितली का? कुठल्या टीव्ही चॅनलने सांगितली का? Then some of the cosmetics which say that it is wrinkle free and it contains steroids, has anybody revealed that fact? कशाला नाव घेऊन सांगतो, फेअर अँड लवली वगैरे तर द्या सोडून, पण आणखीन
Johnson and Johnson got billions of dollars of penalty. That company was penalized for the toxins have been found in the baby food, in some medicines. आता लहान मुलांसाठी ही कंपनी इतकी चांगली काम करते, रोज त्याच्या जाहिराती पाहतो. मला असं वाटतं की माझं नातू जर गुटगुटीत व्हायचं असेल तर त्याला सगळं जॉन्सन अँड जॉन्सनची बेबी पावडर द्या, त्याला अमुक खाऊ घाला, त्याला तमुक खाऊ. मुळीच नाही. दॅट कंपनी. So media is such a rascal that nobody has revealed this kind of fact. ही फॅक्ट सांगण्यासाठी का म्हणून आम्हाला रिसर्च करायला लागतो, मला हेच कळत नाही. ह्या असल्या गोष्टीसाठी आमची एनर्जी वाया जाते. अँड दॅट्स वाय इट इज द वर्क ऑफ मीडिया, इट इज द ड्युटी ऑफ गव्हर्नमेंट, इट इज अनदर थिंग रेग्युलर. Kargil, so that company CARGIL, Kargil, almost everybody, all the participants must be using same edible oil in your kitchen. आहे की नाही सगळेजण? व्हॉट इज इट्स ब्रँड? कारगिल हा ब्रँड अजून त्यांनी ओपन केला नाही. त्यांनी ब्रँड ओपन केलाय जेमिनी. जेमिनी हा ब्रँडच विकत घेतलाय. Kargil is a multinational company. So after globalization, they entered. After this government, they are so happy because the present government is typical agent of corporates. Not only this Adani, Ambani, but also the other corporates from outside India. So this आता बघा तुम्ही मोठमोठे malls येऊन किराणा दुकानाचं नष्ट होणार आहे. मोठमोठे. सो अँड गव्हर्नमेंट इज सपोर्टिंग ऑल दीज ऍक्टिव्हिटीज. इज इट नेसेसरी फॉर कंट्री लाईक अस? But anyway, coming back to edible oil, what was the decision taken by Government of India in 2015? So please, we are academicians. Try to go back to find out the circulars, Government of India, that the 30% of other oil, other edible oil, if it is mixed in any branded oil, it cannot be considered as adulterated. So adulteration ची व्याख्याच बदलली त्यांनी. So how adulteration is defined? If more than 30% of the other oil is mixed, then and then only it is adulteration. Another thing is that unless and until it is not a toxic material, adulteration is not considered serious matter. So this was passed in 2015, and this is mainly to suit the Kargil company. Before that, Kargil was having thousands of the cases against its regarding adulteration. अजूनही त्यांच्यावरती 78 शिल्लक आहेत. इतके नियमावली पातळ करून सुद्धा. म्हणजे साधा मुद्दा असा आहे की शेंगदाणा तेलामध्ये तिळाचं तेल मिक्स केलं तर ते अडल्टरेशन होत नाही. आमच्या दृष्टीने दिस इज इंडियन कल्चर. इफ आय वॉन्ट टू टेक ग्राउंडनट ऑइल, आय वॉन्ट ग्राउंडनट ओनली. आय डोंट वॉन्ट द अदर ऑइल. सो व्हाय यू आर मिक्सिंग palm oil? And do you know that because of that, last 5 years, our edible oil is imported. 70% of this, our consumption of edible oil is import. So this is dangerous. We can produce. आणखीन एक मला सांगायचं, शेतकऱ्यांनी सोयाबीन अजिबात करू नका. वाय? सोयाबीनच्या घुगऱ्या करून खाऊ शकता तुम्ही. जर खाऊ शकत असाल तर चालेल. आमच्याकडे आम्ही तूर केली, नाही खपली बाजारात, घरी उसळ तर करून खाऊ, मूग मटकी तरी खाऊ आम्ही. आमच्या गोरगरिबाच्या आजूबाजूच्या लोकांच्या पोटाला तरी मिळेल. पण सोयाबीन केलं, इट इज टू बी प्रोसेस्ड. आणि प्रोसेस करून ते पुन्हा तुमच्याचकडे येतं. आणि काय मटणासारखं लागतात म्हणे ते सोयाबीनचे. अजिबात खात जाऊ नका.
ज्या देशामध्ये रेग्युलर चिकन मटन भरपूर आहे त्या देशांनी उगाचच आपलं सोयाबीनचं खोटं नाटक काहीतरी खायचं अजिबात नाही, चुकीचं आहे ते. सो माय डिअर फ्रेंड्स, सो व्हॉट इज आवर चॉईस ऑफ फूड आणि कुठल्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायचं, all these things are decided by media. Then you will now realize that why I am calling them that this is full of rascals. कारण हे आपल्याला शिकवतात की आता आपण कुठलं कॉस्मेटिक गोरं दिसलंच पाहिजेत. वाय सौंदर्य मीमांसा शास्त्र आहे, ऍस्थेटिक्स असं त्याला म्हणतात. सो ऍस्थेटिक्स is mainly dependent on industrial revolution. If industrial revolution would have been taken in South Africa, we would have said that black is beautiful, right? It has been taken in Europe, and that's why we say that the fair looking, the white people are considered to be the idol or symbol of beauty. No. So all our concepts regarding beauty, concepts regarding our color, all these are decided by this economic system. And this economic system, we have to deny it. We have to deny it in the sense that if you want to purchase a product, so again, I will complete that example of Cargill. So Cargill is importing palm oil, mixing it, and they are selling as the groundnut oil or the kardai oil or some other oil. So this or sarso ka tel, pratyek bharatat jasa brand aseल. So this means that they are cheating the people, and media is keeping mum on this. And why we should keep mum? Another thing is that these corporate bodies have become terrorists. Terrorists in the sense that आता जर मी कारगिलच्या विरुद्ध बोललो तर कारगिल कॅन सू मी इन द कोर्ट ऑफ लॉ डिफेमेशन. आणि किती रुपयाचं डिफेमेशन लावतील? 200 कोटीचं, 100 कोटीचं. म्हणजे मला तुरुंगात जाण्याखेरीज पर्यायच नाही. बट I would say that there should be thousands of academicians who are ready to go behind the bar. Then 1,000 into 100 crores. So that may not be a profitable business for Cargill. That may not be a profitable business for Fair and Lovely. That may not be a profitable business for the wrinkle-free cosmetics. So my dear friends, that we should be alert and we should alert the people. So this is, I think, that the COVID-19 and this danger we should take into account. I'm really happy that some social workers have also joined us, and that's why I have given this important. But that my young friend Anil, Dr. Anil has given me a topic regarding GIS, how to apply GIS in this. So if time permits, I will just tell you that GIS is nothing but Geographical Information System, and it is a computerized system, and it takes into account the multidisciplinary and multi-date information. So it can integrate, it can sort, it can synthesize, it can analyze the multi-date and multidisciplinary, multi-location. So 3 dimensions are there: location specific, then time specific, and all subjects. So that is the beauty of GIS. But GIS was started in India in 86 when computer came into being. So the first computer in our university or in Jawaharlal Delhi University in 1986 or something like that. And I have published the first paper in 1990 in Marathi regarding use of GIS for the planning, village level planning. So I had developed at that time the village information system. But let me share with the young people, those who are now using
the remote sensing and GIS with a computer techniques. And most of them, my dear young friends, sorry to say that most of them are away from the basic concept of GIS and remote sensing. So that's why they are quite literate about saying what is shape file, how to import it, how to export it, how to upload, and so everything. But they are not in position to understand how that information is integrated, how it is synthesized. And that's why I would suggest that go for small examples and try to do those examples manually, and then you will be in position to understand what is sorting. You will be in position to understand the what is how is this information is integrated, how it is analyzed. So unless and until you understand all these concepts, the GIS may not be useful to you. Otherwise, the engineers will be smarter than geographers. I think that this is a geographer's baby, and geographers should give full justice to it. And after we consider the remote sensing was there even before GIS also. But remote sensing has become more and more popular when we got the satellite data with, with high resolution, both optical resolution as well as spatial resolution. Means suppose take, I think everybody knows that the raster-based and the vector-based GIS, but now raster-based has become popular because most of the satellite images are, so how they take the image of the surface of the earth. So that satellite just goes like this, and it is moving from North Pole to South Pole, and in a swath it can cover this distance. Now just see that how many images it can take. How many? If that that scanner wants to take 1 meter by 1 meter resolution, and not only that, 1 meter by 1 meter, you just imagine your Shahada area and divide it into 1 meter by 1 meter. How many squares will be there? So this much figures will be there. Multiplied by 4 means 4 bands they will be there. So reflectance of 4 different bands for each square. So how many number of data, number of observations will be there? Now you can realize that the, the thousands of millions of numbers are coming. And all these are coming from satellites in the form of number. Why number? This is mainly because number is number. So one may be written sometime like this, but one meaning is same. And that's why it is in numerical form, most scientific and truthful form. And when it is coming, GIS is used to process the data. And that data can be, now people can 1 meter by 1 meter, 5 meter by 5 meter resolution is there. And that's why they can have the border also of Shahada Tehsil. And we call it as geocoded maps. So, this rasterization has this satellite technology, remote sensing technology has been developed so much so that lot of numerical data is coming, and we are handling it, and for that we require more and more sophisticated software, GIS software. Another thing is that that Afan or this Nisarga. So at that time, there is another way of getting data, and that is radar, radio waves. So that can be the active remote sensing. Do you know that the remote sensing, there are two types of remote sensing. One is active and another one is passive. Passive means whatever is there using the light in the nature, means solar radiations and all these things. So that is passive remote sensing.
So radar is active remote sensing. Means you are sending some waves. It is just like a torch. The you can on the torch and then see in the dark. So that is active remote sensing. And what you see outside is passive remote sensing, natural light we are using. So in this way, there are some active remote sensing technologies, and that can also be handled with different software. Another thing is that the different layers of information are there. So that's why multidisciplinary. But not only that, different layers according to location, according to distance from the surface of the earth, synoptic levels. So at different levels, 18-kilometer level, 20-kilometer level, 25-kilometer level, and in this way, from surface to the 20, 30 kilometers, so then we can be able to find out the path of geostrophic winds. We can find out the ozone holes. We can find out the location of the movement, the upper air movement, and that synoptic level at different synoptic level, and then you can find out whether that cyclone is diminishing, is it dying, or it is again becoming stronger and stronger. So how it was diverted away from Mumbai? This is mainly because of the synoptic level data, where synoptic level data have been analyzed and found out that yes, it is diverting. So in this way, how it was steered in different direction at the level of 15 kilometers away from the surface of the earth. So that was known just 1 hour, 2 hours before. This is because of this kind of GIS and this. Another thing is that there are socially relevant uh, studies, and that is you can also measure the proportion of sugar, the recovery, probable recovery of sugar cane, just by having some satellite images of sugarcane farms. Or my student, I think Dr. Manoj Chauhan, so he has pointed out how to understand the productivity of sorghum. आपल्या ज्वारीचं प्रोडक्शन किती होणार हे त्यांनी सॅटेलाइटच्या डेटावरून आणि जीआयएस वापरून शोध घेऊन त्याचे गणित तयार करून सांगितले. सो देर आर सो मेनी सच थिंग्स. अगदी सुरुवात त्याची झाली ती म्हणजे फॉरेस्ट किती आहे ते मोजण्याच्या दृष्टीने. सो दिस इज as simple as that. All these are passive remote sensing, means the crops or the trees reflect some energy, and that reflectance is different in different forms. Suppose that sorghum is at the time of harvest, it has a different reflectance. So in this way, we have to go on the studying and develop the mathematical models to understand the socially relevant things, and geographers can do this. And therefore I appeal that the geographers should try to uh, carry out the micro level research for their own purpose, for understanding the cropping pattern, for understanding productivity of the given product cropping pattern, or even the what would be the market prices of jawar, wheat, and based on the production within the region. So all such things can be integrated using this GIS. In Marathi, we call it as the भौगोलिक माहिती प्रणाली. प्रणाली ही नेमकी कॉम्प्युटराइज सिस्टमला प्रणाली असं म्हणतात. So I think that I should stop here. Again, I am thankful to the principal, the management persons, and my young friend Anil. So thank you very much.
And I think we can, if time permits, I will request organizers to give some space for uh, the question and answer. Suppose anybody wants to comment, even against my thinking, I'm open for correction also. Please. Yes, sir. Yes, sir. सर, तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह असतानाही आमच्या महाविद्यालयात आता मुक्त, कोरोना मुक्त. हो, म्हणजे हो, आता तुम्ही त्या म्हणजे एवढी फाईट करत आहात त्याच्यासाठी सर. तिथला एक्सपिरियन्स कसा राहिला सर? म्हणजे थोडंसं त्याविषयी आपण बोलू. आम्हाला जर का सांगितलं तर आपल्या काय म्हणजे तिथलं तुम्ही कोविड मध्ये असताना तुम्ही आता आयसोलेशन मध्ये आहात, आयसोलेटेड आहात ना सर? हो. तर तिथलं म्हणजे तिथलं वातावरण कसं, म्हणजे कसं टॅकल करता सर तुम्ही तसं? हा, आता तुम्हाला सांगतो, अगदी पॉझिटिव्ह टेस्ट म्हणजे मी 4 तारखेपासून मला त्रास होत होता. आता घरचे सगळे डॉक्टर लोक असल्यामुळे ते भाच्याने वगैरे खूपच काळजी घेतली आणि मग तो शेवटी म्हणला की नाही, आपण कोविडची टेस्ट करूनच टाकू. 8 तारखेला टेस्ट केली, तिचा रिझल्ट आला 10 तारखेला पॉझिटिव्ह आणि मग ताबडतोब मला बूथ हॉस्पिटलला सरकारच्या नियमाप्रमाणे सरकारी हॉस्पिटलला ऍडमिट केलं. आता माझा भाचा नगरमध्ये इथं फार मोठा प्रतिष्ठित असा यंग डॉक्टर आहे आणि त्यामुळे त्याच्याच ओळखीचे सगळे लोक. हे एक लक्षात आलं मला तिथं, लक्षात आल्यानंतर की सरकार केवढा मोठा खर्च करतंय. नाही, इथल्या लोकल सगळे, पुण्याचं असेल, नगरचं असेल, जळगावचं असेल, जी लोकल जे डॉक्टर्स आहेत, हे डॉक्टर्स व्हॉलंटरीली काम करतात, एकही पैसा न घेता. म्हणजे त्याच्याच हॉस्पिटलचा डॉक्टर घुले, MD झालेला, MD फिजिशियन, त्यांनी 7-8 दिवस काम केल्यानंतर त्याला क्वारंटाईन राहावं लागतं 10 दिवस. त्यासाठी काही हॉटेल्स केलेली. आता त्या हॉटेलचा खर्च कोणी करायचा? त्या डॉक्टरनी द्यायचा. म्हणजे डॉक्टर श्रीमंत असतात मान्य मला, पण किती छळायचं त्यांना सुद्धा. म्हणजे ही दुसरी बाजू पण आहे, एक लक्षात घ्या. आता हे झालं डॉक्टरांची बाजू. तिथं मी गेलो, तिथं गेल्यानंतर खरोखरच दिवसातनं 4 वेळा टेम्परेचर त्या गननी, ब्लड प्रेशर, आणि सिनियर सिटीजन असल्यामुळे एक दिवसाआड माझं ते काय ECG वगैरे काढत होते, चेस्ट एक्सरे काढला 2दा आणि मग त्यांनी ठरवलं की काही नाही यांना. 5च दिवस फक्त मला अँटीबायोटिक दिले आणि त्याच्यानंतर फक्त आता व्हिटॅमिन B आणि C एवढंच आहे. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये सुरुवातीला ते अँटीबायोटिक फार बेकार होत होते. मी इतका झोपून राहायचो. शेवटी एकदा विचारलं मी वॉर्ड बॉयला, इथून डायरेक्ट अमरधाम म्हणजे इथली स्मशानभूमी बरं का नगरची. म्हणजे इथून डायरेक्ट अमरधामलाच जायचं का? ते आमचे बंधू इथंच आमदार होते, तेव्हा त्यांनी ते रिनोव्हेशन वगैरे केलेलं होतं. म्हणलं आहे, आमच्या बंधूंची कृपा आहे, ते म्हणलं तिथं जाऊन बघतो म्हणलं. तर तो म्हणला नाही साहेब, म्हणला तुम्हाला मी ऑक्सिजन सुद्धा लावू देणार नाही आणि तुमचा सत्कार करणार. मग जेव्हा मी 19 तारखेला बाहेर पडलो, तेव्हा फुलं बिलं देऊन त्यांनी फोटो बिटो वगैरे काढून, आता काही नगरच्या काही पेपरमध्ये आलंही असेल माहित नाही, पण त्यांनी अगदी असं सांगितलं. खुश झाले सगळे डॉक्टर मंडळी आले होते. मी त्यांचे आभार वगैरे मानले. पण नंतर म्हणले घरी नका थांबू. बरोबर आहे, नातवंड असतात किंवा काही आमचे सगळेच, बायको सिनियर सिटीजन, भाऊ सिनियर, बाकी माझे मेहुणे पण, बहीण पण. तर त्याच्यामुळे ते म्हणले की नाही, तुम्ही हॉटेलमध्ये राहू शकता किंवा आम्ही केलेली सोय फ्रीमध्ये. आता माझा भाचाच तो डॉक्टरच आहे आणि तो त्याच्या मामाची सेवा करणारच ना, म्हणून एक मोठ्या चांगल्या हॉटेलमध्ये मला ठेवलेलं आहे. तर त्या हॉटेलवाल्याची पण गंमत अशी की त्याचं गेले 3 महिने धंदाच चालत नाही. त्यामुळे एकच खोली चालू आहे, एकच गडी आहे माझ्याकडं. त्याच्याच मोबाईलच्या डेटावरनं मी तुमच्याशी बोलू शकतोय. माझा BSNLचा डेटा काय आज काम देईना. मी काल परवा ट्रायल दिलेली होती, झूम मध्ये बोलायची वगैरे, चांगलं चाललं होतं. पण असं तर त्या ठिकाणी एक माझ्या लक्षात आलं, काही राहत्यावरून आले होते, शिर्डीवरून आले होते लोक. आता काही जण म्हणले सर घेणार का, म्हणजे तिथं सुद्धा एका खोलीमध्ये अड्डा तयार केला होता लोकांनी. ते म्हणले काय, त्याला काय म्हणतात आतमध्ये हे सॅनिटायझिंग करायचंय का? म्हणलं चालेल ना, करतो ना सॅनिटायझिंग.
आणि मला काय वाटलं काहीतरी औषध बिषध असेल. म्हणलं तुम्ही अहो म्हटलं याच्यात मध्ये आपली इम्युनिटी कमी असते म्हणून आपण कोरोना बाधित आहोत. आणि इम्युनिटी कमी असणं म्हणजे पुन्हा लिव्हरला त्रास कशाला द्यायचा? तेव्हा हे सॅनिटायझेशन वगैरे हे सगळं दारुड्यांच्या गप्पा मारायला ठीक आहे. दारू वगैरे पिऊ नका. नाहीतर यंग पोरांना आमच्या सगळे माझे यंग मित्र म्हणतील, आता काय सर पण म्हणतायत प्यायला काय हरकत नाही. तसं नाही. हे गंमत म्हणून बोला तुम्ही जोक वगैरे, पण दारूनी इम्युनिटी तुमची कमी होते. तेव्हा दारू पिल्याने फार स्वच्छ राहतं वगैरे असं काही नाहीये. तर मित्रांनो हा एक तिथं एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन सगळीकडे ठेवायला पाहिजे. आणि मस्त छान बूथ हॉस्पिटल 39 साली स्थापन झालेलं आहे. ख्रिश्चन मिशनऱ्यांनी केलेलं. एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं वाया चाललेलं. आपण काही नीट त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्यांचे पगार फक्त सरकारने ग्रँटेबल जर केले आणि त्यांना पगाराची नुसती ग्रँट दिली तरी ते चांगलं मॅनेजमेंट करेल. पण आपल्याकडे कसं आहे की पॉलिटिशियन्सना एकदा ग्रँट दिली ना, कॉलेजला ग्रँट दिली की पॉलिटिकल लोक त्याच्यावरती उरावर चढलेच कॉलेजच्या. म्हणजे ते प्रिन्सिपलला अकॅडमिक डिसिजन घेऊच द्यायचं नाही. हे असं शिक्षणाचं वाटोळं करायचं हे ठरलेलं आहे त्यांचं. तर तसं हे आरोग्याचं वाटोळं करायचंय असं ठरलेलं असतं. म्हणून ते तिथल्या लोकांशी मी बोललो. ते म्हणजे अहो यांची ग्रँड नको असं वाटायला लागलं. ते कुणी जिल्हा परिषद काय कुणी आमदार खासदार काय काही पण दादागिरी करतात मग. अशी परिस्थिती. त्यापेक्षा नको ग्रँड निम्म्या पगारात काम करू आम्ही. आणि देशात मिळतायत ना आता. जर 5,000 रुपये आणि 10,000 रुपयात नर्सेस मिळतायत तर कशाला पाहिजेत 20,000 आणि 25,000 रुपये. हा एक मुद्दा. आणखीन माझ्या लक्षात आलं की मोठमोठ्या घोषणा होतात हा. दिल्लीवरनं, मुंबईवरनं, सगळीकडनं. इतके नीच लोक आणि इतके खोटारडे असतील हे पॉलिटिकल लोक, याचं मला खरंच आश्चर्य वाटतं. सगळ्या डॉक्टरांचे पगार दुप्पट करणार. सगळ्यांना आम्ही नर्सेसना आणि अंगणवाडी यांचं काय त्याला म्हणतात तुमचं विमा उतरून देणार. नालायकांना मला दाखवा लिस्ट किती अंगणवाडी महिलांची आणि किती डॉक्टरांची. माझा भाचा इथे डॉक्टर आहे. त्याचे सगळे मित्र म्हणतात काही नाही आमचा विमा आम्ही उतरलेला आहे. काहीच नाही म्हणे आम्हाला आमची गाडी चालू ठेवून एसी मध्ये झोपावं लागलं. तिथं सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टरला झोपायला जागा नाही. स्वच्छ अशी. दे आर ॲट रिस्क. इतकी प्रचंड वाईट परिस्थिती आहे. आणि मला कळतच नाही की काय गप्पा मारतात ही लोक खोटं. निर्लज्जच असावी लागतात तो राजकारणातले लोक. खरंच निर्लज्ज. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा मी कोविडमुळे एक ठरवलं कुठल्याही राजकारणी आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य जिल्हाध्यक्ष वगैरे वगैरे अजिबात भाव देत नाही. चाललं की चाललं. आणखीन दुसरं जो म्हणून अंगठ्या घालतो ना असल्या नालायक गुंड माणसाला अजिबात किंमत द्यायची नाही. अहो गुंडांना कसं माहितीये का साधा मुद्दा आहे. आपण समजा आता पुण्यात आम्ही आलो नवीन इकडे असं म्हणलं की आम्ही घाबरत गेलो की त्याची दादागिरी वाटते. म्हणून आम्ही आता खेड्यातच आलो होतो. अरे तू कोण का म्हणून बोलवतो असं म्हणायचो आम्ही. आणि त्यामुळे मग आमची दादागिरी इस्टॅब्लिश झाली. सो मित्रांनो हे COVID-19 हे जसं संकट आहे ना हे संकट काही फक्त टेम्पररी नाहीये. कंटिन्युअसली ह्या पॉलिटिशियनच्या निमित्ताने आपल्या उरावर COVID-19 बसलेलाच आहे. हे माझ्या लक्षात आलं. इट इज एम्बेडेड इन द सिस्टीम. मग त्याला कोविड म्हणा, वादळ म्हणा किंवा काय म्हणता येईल करप्शन म्हणा, काही म्हणा. हे नीचपणा आहे. आणि याच्यामध्ये खोटारडेपणा. एक लक्षात घ्या डिझास्टर मॅनेजमेंट वी जॉग्राफर स्टडी डिझास्टर मॅनेजमेंट. व्हॉट इज द फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट? खरं बोला. कधी पण नाही मला असं वाटलं की तिथं पाणी आलं असेल असं नाही. इथं 1 इंच पाणी आलंय एवढंच सांगायचं असतं. डिझास्टर मॅनेजमेंट मधले आपण मॅन्युअल वाचून बघा तुम्ही. आपण शिकवतो वर्गात मुलांना. तर कायम खरं बोलायचं असतं. आणि कायम खोटं बोलताय तो म्हणजे कसं काय डिझास्टर मॅनेजमेंट आहे. पंतप्रधानापासून ते इथल्या साध्या शिपायापर्यंत सगळेच खोटं बोलतायत. अरे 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 म्हणजे कसा देश सुधारणार हा असं माझ्या पुढे प्रश्न. पण सुधारेल. कारण तिथं अनिल सारखे माझ्यासारखे मॅडम सारखे लोक आहेत या देशामध्ये म्हणजे देश सुधारणार. म्हणजे मी आशावादी आहे पूर्णपणे. सगळे नालायक. एक साधा मुद्दा आहे की सगळे नालायक नसतात. 5% फक्त लोक नालायक असतात. 5% सच्चे असतात तुमच्या माझ्यासारखे. आणि ते सच्चेची थोडी ताकद वाढली की ह्या 5%तले 4% होतात आणि ते 6% होतात.
आणि ते जेव्हा 6% होतात, तर उरलेले जे कच्चे असतात 90% सगळेच्या सगळे ते मेजॉरिटीच्या बाजूने. त्यामुळे तुम्ही असं समजू नका एक एवढे मोठे इतके खासदार आले आणि काय, तितके फटाफट पडून परत एक 4-5 खासदारच आलेत बा बीजेपीचे, असं पण होऊ शकतं. तसं काय तुमचं मॅनेजमेंट बीजेपीचे असेल किंवा तुमचे कोणी लोक असतील तर माफ करा, किंवा जसं काँग्रेस झालं तसं त्यांचं पण होऊ शकतं. तेव्हा पॉलिटिकल पॉवरला अजिबात सरेंडर व्हायचं नाही. सरेंडर झालं की तो साधे कुत्र नुसतं मागे लागलं आणि तुम्ही थांबला तर गप्प बसतं आणि चिपटा हलवायला लागतं. लक्षात ठेवा तुम्ही. तेव्हा ह्यांना भुंकले की नजरेला नजर देऊन भेटायची. अंगठेवाल्या गुंडांना अजिबात भाव द्यायचा नाही. नमस्कार सुद्धा नाही करायचा. मग ते म्हणले असतील की का हो सर, ते आम्हाला नमस्कार पण करत नाही, ओळखलं नाही. ते ओळखलं ना दादा, तुम्हाला ओळखलं. पण तिथे काय आहे, आमचा नियम आहे म्हणून. ते सप्तऋषी सरांनी आम्हाला सांगितलं, जे अंगठ्या घालतात ना त्यांना नमस्कार नाहीच करायचा असं म्हणे. म्हणजे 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 का घालतो, नाही काढून टाका दादा, कशाला उगाच, गोड बोलून सांगायचं. तर हे अतिशय वाईट गोष्ट आहे. पण एनिवे, ह्या अनुभवातनं तब्येत चांगली झाली, सिद्ध झालं की आपण जगू शकतो कोरोनामध्ये सुद्धा. नेमके ह्याच काळामध्ये मी 75 साली तुरुंगात होतो आणि मलाही असं घरातनं फरफटत नेलेलं होतं. त्यावेळेसही लोक म्हणले की बहुतेक हे मरतील आता. 1 वर्ष तुरुंगात राहून पुन्हा जिवंत व्यवस्थित बाहेर आलो. तसं आता इथं पण कोविड पण हे मला नवीन संकट मिळालं. माझ्या मुलीला तर मी पत्रच लिहिलं की अगं असं संकट येणं म्हणजे काय वाईट नको वाटून घेऊ. दिस इज अन अपॉर्च्युनिटी. आपला अनुभव एनरिच होतो, हे लक्षात घे. कसं कळणार तिथल्या लोकांच्या अडचणी इतक्या जवळनं पाहायला मिळाल्या, डॉक्टरांच्या, नर्सेसच्या आणि त्यांचं काम करणार. ते किट जे आहे ना, ते किट 500 रुपयाचं पण मिळतं आणि ऍक्च्युली ते परफेक्ट असेल तर ते 1800 रुपयाचं आणि त्याला जीएसटी आहे. किती हलकटे गव्हर्नमेंट, लक्षात ठेवा. जीएसटी सुद्धा माफ नाही करत आहे मास्कवरचा आणि ह्या किटवरचा, डॉक्टरांच्या किटवर. किती नीचपणा आहे. आणि कसल्या गप्पा मारतात हो तुम्ही, अंगणवाडी चायला. त्यांना तर अक्षरशः जोड्याने मारा सगळे, किंवा आमदार खासदार जर असतील ना तुमच्या बॉडीवर कोणी, त्यांना गचंड्या धरून विचारा, का किती जणांना विमा उतरला, किती जणांना किट दिले आणि जीएसटी माफ करणार. हे आपण सगळ्यांनी त्यांचे मित्र म्हणून जर त्यांना त्रास दिला तरच ते कदाचित वरपर्यंत जाईल असं मला वाटतं. आपण द्यायला पाहिजे. आपण काय करतो, ओळखीचे आमदार साहेब म्हणजे आमच्या बॉडीवरचेच ना, लय मोठे सेक्रेटरी साहेब आहेत. अरे तसं काय नसतं. सेक्रेटरी तू पण होऊ शकतो ना, मी पण होऊ शकतो. मी सुद्धा एका कॉलेजचा अध्यक्ष आहे. एवढं काय त्याच्यामध्ये, कॉलेज काढायला काय लागतं. आणि बोमलाला तुमच्याकडे आसपासचे जे, तर मी तर खूप जणांना सांगतो, मी तरी माझं कॉलेज काढण्यापासून कष्ट टाकलेले. नंतर समजा पुढच्या पिढीतले कोणी जर उपसंब जरी कॉलेजचे अध्यक्ष झाले, त्यांना एवढं भाव द्यायची काही गरज नाही. जे संस्थापक असतात, ज्यांनी तेव्हापासून कामं केलेली ते ठीक आहे. पण आता उगाचच त्यांचे कोणीतरी पॉलिटिकल वारस जर सांगत असतील तर अजिबात ऐकत जाऊ नका. शहाद्यातल्या लोकांनी सुद्धा अजिबात त्यांचा भाव खायचं गरज नाही. तुम्ही किती, म्हणजे जसं मी एसपी कॉलेजला म्हणायचो, लोकमान्य टिळकांनी काढलेलं हे कॉलेज आहे, तुमचं काही योगदान आहे हो, ग बसा, शहाणपणा नका करू. उगा आपलं तुम्ही ते लोकमान्यांच्या जातीचे म्हणून तुम्ही आपला आम्हाला त्रास देतात काय, असं स्पष्ट बोलायचं मी एसपी कॉलेजमध्ये असतं. तर एनिवे, जास्तीत जास्त काय होतं, आपण अनवॉन्टेड होतो. नगरला अनवॉन्टेड होतो, एसपीला गेलो, एसपीला अनवॉन्टेड झालो, युनिव्हर्सिटीत गेलो, युनिव्हर्सिटीतल्या लोकांना अनवॉन्टेड झालं तर अमेरिकेत शिकवायला गेलो. काय फरक पडतो आपल्याला. सो सो बी हॅपी. मुख्य म्हणजे हसत जा, योगा वगैरे करत जा. पण ते फार रामदेव बाबाचे पण फार पूर्णपणे नका. जिथे जिथं पैसा आहे ना, कॉर्पोरेट बॉडी आहे ना, तिथे तिथं घोळ आहे बरं का, लक्षात ठेवा. रामदेव बाबा कसला क्लेम करतो. रामदेव बाबा जे योगासनं करतात तेच योगासनं ते आत्ता ज्या वयाचे असताना मी पण करत होतो, माझा बाप करत होता. पण माझ्या बापाने कधी 30,000 कोटी रुपयाचा धंदा केला नाही त्याच्यावर, मीही केला नाही. जो धंदा करतो ना ते मग ते मॉडेल झालं. ते फसफस करायचं, ते काय खरं नाही. ते त्याचे बाप पण आहेत ना. मी माझे अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीमध्ये होते ना, त्याचे तुम्हाला त्याचे फोटो पण दाखवेन मी. ते काय तसं पोट आतमध्ये घेऊन फिरवणं मला अजून जमतं ऍट द एज ऑफ 71. तर ते पण कोट्यवधी रुपये त्याच्यावर नाही कमवायचे असं मला म्हणायचं. म्हणजे ते योगाचं बेसिक स्पिरिटच गेलं. एनिवे, हा बोला, आणखीन काही प्रश्न विचारायचा तर जरूर सांगा. सर, गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून.
सर मी महिला कॉलेजचे सिनियर क्लर्क म्हणून राजेश राठोड बोलतोय. हो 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 राठोड. फर्स्ट ऑफ ऑल सर आय एम सॅल्यूट टू यू. हो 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 वा वा. हा, कारण की तुम्ही कोरोनाशी फाईट करून तुम्ही बाहेर आलात आणि आजच्या वेबिनार मध्ये मला इतकं चांगलं वाटलं की तुम्ही या कोरोनाग्रस्ताच्या बाबतीत जे काही बोलले, या प्रशासना बाबतीत जे चालू आहे, खरोखर माझ्या मनात सारखं बोलले तुम्ही. आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो सर. आणि तुमचं आजचं जो लेक्चर आहे सर, मला खरोखरच मला प्रेरणादायी ठरलं आहे. त्याच्यासाठी मी माझ्या प्राचार्याला मी परवानगी घेतली की म्हटलं सरशी मला 2 मिनिट बोलायचं आहे. आय एम फॉर यू टू स्पीक यू विथ अ ह्यूज पर्सन बिकॉज आय एम द सिनियर क्लर्क. यू आर द सर, बट ओनली फॉर द सॅल्यूट आय एम काय. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच सर. हा हॅलो. बोला. हा सर, मला फार अभिमान वाटला. मी पहिला तुम्हाला फोन केला, तुम्ही मला एका फोनवर होकार दिला सर. त्याच्यामुळे मला फार अभिमान वाटला सर. आणि तुमचं जे लेक्चर आहे सर, ते इतकं व्हॅल्युएबल झालं, व्हॅल्युएबल स्पीच झालं. अरे पण तू दिलेला विषय त्याच्यामुळे मी परत एकदा इंट्रोडक्शन मध्ये कोविड-19 विषय काढला म्हणून मी त्याच्यावर बोललो. हो सर, हो सर. परत एकदा थँक्यू सर, परत एकदा थँक्यू. येस येस. ओके सर, बाय. थँक्यू व्हेरी मच मॅडम. थँक्यू. मॅडम प्रिन्सिपल आहेत ना? थँक्यू सर. नाही सर, मला वाटलं तुम्ही प्रिन्सिपल आहात. तुम्हाला नाही चालते. अच्छा अच्छा. हा, आता आपल्याला प्रश्न केला ना सर, हा ते प्रिन्सिपल, ऍक्टिंग प्रिन्सिपल. ते काय म्हणले, मी क्लार्क आहे म्हणले ना ते सिनियर. नाही, ते क्लार्क आहे. आणि याच्या आधी तुम्हाला जो क्वेश्चन केला ते ऍक्टिंग प्रिन्सिपल आहे. वा वा वा, चांगले चालते सर. ओके, थँक्यू व्हेरी मच. थैंक यू वेरी मच सर. थैंक यू. वी आर रियली प्राउड ऑफ यू सर. ऐसी स्थिति में भी आपने अपनी एनर्जी बनाए रखी और हमें भी एनर्जी दी है सर. थैंक यू सर. थैंक यू. अब अगला सेशन तुरंत ही शुरू होगा, जिसमें कोरोनोत्तर मानवीय जीवन, संधि व आव्हाने, इस विषय पर मराठी विभाग के डॉक्टर फुला बागुल सर, एसपीडीएम कॉलेज शिरपुर, जिला धुलिया, यह अपने विचार व्यक्त करेंगे. डॉक्टर फुला बागुल सर कवयित्री बहिनाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जलगांव के मराठी अध्ययन मंडल के सदस्य हैं. सर, आप पीएचडी के मार्गदर्शक तथा रेफरी है. सर जी ने यूजीसी का संशोधन प्रकल्प भी किया है. उनके 2 काव्य संग्रह, 2 चरित्र ग्रंथ, 1 ललित गद्य और 5 अध्ययन किताबों का लिखान हुआ है तथा उनके 7 समीक्षा ग्रंथ, 70 शोध निबंध विविध नियतकालिकाओं में प्रसिद्ध हुए हैं. उनके विविध ग्रंथों का संदर्भ ग्रंथ के रूप में विद्यापीठ पाठ्यक्रम में समावेश किया गया है. सर विद्यापीठ शासकीय समिति के साथ साथ 5 साहित्य सम्मेलनों के अध्यक्ष रह चुके हैं. इनके अलावा विज्ञान साहित्य समीक्षा, आदिवासी शास्त्रीय समीक्षा, अहिरानी साहित्य समीक्षा तथा विविध बोलियों का अध्ययन इन प्रांतों में लेखन हुआ है. आदरणीय सर फुला बागुल जी, मैं आपसे विनती करती हूँ कि आप अपने विषय की शुरुआत करें. आदरणीय सर. नमस्कार, माझा आवाज येतोय अहिरराव मॅडम? हो सर, येतोय. नमस्कार सर. आवाज येतोय ना? आपला आवाज येतोय सर. ओके. हो येतोय. ओके. सोनामाई शिक्षण संस्थेच्या महाविद्यालयाचे प्राचार्य, आमचे मित्र चाळशे सर, अहिरराव मॅडम, संपूर्ण IPSC ची टीम आणि आमचे सन्मित्र प्राध्यापक प्रेम गिरासे सर, आणि यावेळी झूम या मंचावर उपस्थित असलेले सर्व आणि याच वेळी आवाज येतोय मॅडम? हॅलो सर, येतोय सर, आवाज येतोय. आणि आवाज येतोय. ओके. याच वेळी युट्यूबवर
आपला हा वेबिनार लाईव्ह सुरू आहे. युट्यूबवर जे रसिक अभ्यासक मित्र उपस्थित आहेत त्यांनाही अभिवादन करतो आणि माझ्या विवेचनाला प्रारंभ करतो. मला जो विषय देण्यात आलेला होता त्या विषयाच्या अनुषंगाने काही एक मांडणी या ठिकाणी मी करतो आहे. येथे मांडलेले विचार हे अंतिम सत्य आहे अशातला भाग नाही. माझं जे काही निरीक्षण आहे त्या निरीक्षणातून आपल्या समोर मांडलेला हा आलेख आहे. मित्रांनो, कोरोनोत्तर काळामध्ये जगत असताना समाजाच्या सर्व घटकांची काही एक जबाबदारी आहे. या जबाबदारीच्या संदर्भामध्ये आपण समाजाचे जागृत घटक म्हणून काय योगदान देऊ शकतो, या कोरोनोत्तर काळामध्ये जगत असताना तुमची, आमची आणि सगळ्यांची काय जबाबदारी आहे, या कोरोनोत्तर काळाला कशा पद्धतीचा प्रतिसाद देणं अपेक्षित आहे याची मांडणी मी आपल्यासमोर करतो आहे. मित्रांनो, सुरुवातीला मी जातो कौटुंबिक जीवनाच्या स्तरावर. कोरोनोत्तर काळामध्ये आपल्या जबाबदाऱ्या कशा आहेत, कोणकोणती संधी आहे, कोणकोणती आव्हानं आहेत आणि कोरोनोत्तर काळामध्ये जगण्याचं कोणत्या स्वरूपाचं भान आपल्याला असलं पाहिजे याची एक मांडणी कौटुंबिक जीवनाच्या या पहिल्या मुद्द्यावरून मी सुरू करतोय. मित्रांनो, कोरोना सुरू झाला, लॉकडाऊन सुरू झालं आणि घराघरातल्या महिला वर्गांचे आग्रह सुरू झाले. काय होते हे आग्रह? हात धुवा, मास्क लावा, कपडे धुवायला टाका, हेच खा, ते खाऊ नका, योगा करा, स्वयंपाकाला मदत करा, ही यादी तशी प्रचंड मोठी होईल. मित्रांनो, आता हे जे काही महिलांचे आग्रह घराघरामध्ये सुरू झाले, खरं म्हणजे ही संधी आहे. ही कशाची संधी आहे? ही संधी आहे कौटुंबिक जिव्हाळा एरवी दिसत नव्हता तो अगदी स्पष्टपणे कोरोनोत्तर काळामध्ये दिसायला लागला. या संधीचा फायदा म्हणून कौटुंबिक जे अनुबंध आहेत ते अगदी घट्ट झाले, एकमेकांची काळजी घेणं सुरू झालं आणि एवढंच नव्हे तर कुटुंबाच्या पलीकडे जाऊन जे दूरवरचे आपले नातेवाईक आहेत त्यांनाही आपण सल्ले द्यायला लागलो. उदाहरणार्थ, घराबाहेर पडू नका, गेल्यास लवकर परत या, हळद दूध प्या, अमुक अमुक काढा घ्या, तुमच्याकडे किती कोरोना पेशंट झाले, आमच्याकडे एवढे आहेत, अशा पद्धतीची चर्चा आपली सुरू झाली. इतरत्र अडकलेल्या मुलांना घरी आणण्यासाठी ई पास काढण्यापासून फिटनेस सर्टिफिकेट आणण्यापासून अनेक सव्यापसव आपण केली, वाढली. मित्रांनो, या सर्व घटनातून दिसला तो भावनांचा जिवंत झरा, आपुलकीचे धबधबे व्हायला लागले. हे सगळं कोरोनामुळे घडलं आणि हे सगळं सकारात्मक होतं. आता आव्हान काय आहे कौटुंबिक स्तरावर? मित्रांनो, आव्हान असं आहे की लॉकडाऊन उठल्यानंतर आता जीवनाला वेग येईल. जीवनाला वेग आला की पुन्हा स्पर्धा सुरू होईल. मग अशा धावपळीत कोरोनाची काळजी घेणं मागे पडून पुन्हा द्वेष, मत्सर, अहंकार, आकस हे विकार बळावून येतील. मानवाची मूळ प्रवृत्ती उचल खाईल आणि कोरोनाच्या पहिल्या दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये दाखवलेला जो जिव्हाळा होता, आपुलकीचा धबधबा होता, तो तसाच टिकून राहील का, हे आपल्या समोर आज आव्हान आहे. तो टिकून ठेवणं ही तुमची, आमची सगळ्यांची महत्वाची जबाबदारी आहे. मित्रांनो, या कोरोनोत्तर काळामध्ये जगत असताना सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे रोजगाराचा प्रश्न. लॉकडाऊन काळामध्ये परप्रांतीय मजुरांशी आपली वर्तणूक फारशी मानवीय नव्हती. प्रचंड उन्हात त्यांना पायी जावं लागलं. त्यांचे हाल माध्यमातून आपण पाहिलेच आहेत. त्यामुळे हे मजूर पुन्हा परत येतील का, की आत्मसन्मानाच्या भावनेतून अर्धीच भाकर खाऊ पण घरीच राहू अशी भूमिका घेतील, असे प्रश्न चर्चिले गेले. त्यातूनच मग आता त्यांच्या जाण्याने रिक्त झालेल्या जागांवर भूमिपुत्रांना रोजगार मिळण्याची संधी निर्माण झाली कोरोनोत्तर काळामध्ये. या संधीतून काही आव्हानं सुद्धा मात्र निर्माण झालेली आहेत. उदाहरणार्थ, परप्रांतीय मजूर आता पुन्हा परत येत आहेत. काही लोक रेल्वे सुरू झाली की पुन्हा येतील. याच्याने काय होईल की भूमिपुत्र पुन्हा बेरोजगार राहील. हे एक आव्हान आहे. दुसरं आव्हान असं आहे की मालक वर्गही भूमिपुत्रांना सामावून घेण्यास फारसे राजी नाहीत, कारण भूमिपुत्रांना अनुभव नाही, ते प्रशिक्षित नाहीत, कौशल्य प्राप्तीसाठीचे मोठे प्रयत्न आपल्याकडे होताना दिसत नाहीत. यामुळे आलेली संधी हातातून जाताना दिसते आहे. खरे तर कौशल्य प्राप्तीसाठी शासकीय स्तरावर, कंपनी स्तरावर मोठी मोहीम सुरू करणं हे मोठं आव्हान आहे. मोठ्या संख्येने युवा नुसता बेरोजगार झाला नाही तर तो अप्रशिक्षितही राहिला.
मोफत इंटरनेट, फ्री कॉलिंगच्या मोहजालामध्ये तो इतका अडकलेला आहे की त्याला स्वस्थितीचं भान नाही, आत्मभान नाही. मुळात वर्क कल्चर त्याच्यामध्ये रुजवलंच गेलेलं नाही. परप्रांतीय मजुरांच्या काही गोष्टी अनुकरणीय आहेत. उदाहरणार्थ ते जादा वेळ काम करतात, चोख काम करतात आणि होमसिकनेस हा आजार त्यांच्या बाबतीत संभवतच नाही. हीच ती संधी आहे भूमिपुत्रांना की त्यांनी कौशल्य प्राप्त करावं, श्रमासाठी मानसिक दृष्ट्या त्यांनी तयार व्हावं. जर हे तयार झाले तर या संधीचं फार चांगलं सोनं आपल्या भूमिपुत्रांना करता येईल. मी जातो तिसऱ्या मुद्द्यामध्ये. कोरोनोत्तर काळामध्ये जगत असताना समाज जीवनामध्ये आपल्याला कोणकोणती संधी आणि कोणकोणती आव्हानं आहेत. मित्रांनो, या कोरोनोत्तर काळामध्ये मोठा प्रभाव अनेक घटकांवर पडलेला असला तरी तो लग्न संस्थेवर फार प्रभावीपणे आपल्याला उमटलेला दिसून येतो. काय झालं मित्रांनो लग्न संस्थेवर कोरोनोत्तर काळामध्ये? मुळात आपण भारतीय लोक गर्दी प्रेमी आहोत. आपल्याला गर्दीच आवडते, कारण गर्दीवर आपली प्रतिष्ठा ठरते. कुणाच्या अंत्यविधीला किती लोक होते आणि कुणाच्या मुलीच्या लग्नामध्ये किती लोक होते, गर्दीवर आपली प्रतिष्ठा ठरते. बारशापासून मर्तिक पर्यंत आपल्याला मर्यादित असं काहीच चालत नाही. आता तर शासकीय नियम आहे 50 लोक लग्नाला आणि 25 लोक अंत्यविधीला. मग आता ऑनलाईन उपस्थिती सुरू झालेली आहे. मित्रांनो, पण या सगळ्या काळामध्ये आपला जो मूळ स्वभाव आहे भारतीय लोकांचा, मराठी माणसाचा, तो आपण टाकून देऊ असं काही मला वाटत नाही. आता असं होईल की जरी प्रत्यक्ष अंत्यविधीला जाता आलं नाही, लग्न समारंभाला जाता आलं नाही, तरी काही लोक ऑनलाईन युट्यूबवर पाहतील आणि पुन्हा सांगतील की माझ्या मुलीचं लग्न युट्यूबवर 5000 लोकांनी लाईक केलं. आपला मूळ स्वभाव हा असा आहे. अंत्यविधीच्या कार्यक्रमाला म्हणजे अंत्यविधीचा कार्यक्रम जर लाईव्ह दाखवला तर त्याला सुद्धा लाईक देणारे लोक जर आपल्यामध्ये असतील तर काळ मोठा कठीण आहे. मित्रांनो, गर्दी प्रेम थोडक्यात आपण आत्ताच थांबवलं पाहिजे. मित्रांनो, आता लग्नामध्ये फक्त 50 लोकांना संधी आहे. मग त्या 50 लोकांमध्ये आपण आहोत की नाहीत? असलो तर प्रचंड प्रतिष्ठा आणि त्या 50 मध्ये आपण नाहीत याचं नैराश्य आणि पुन्हा मग मानसिक विकार, अशी वाटचाल होईल की काय, अशा पद्धतीचं एक आवाहन आपल्या समोर कोरोनोत्तर काळात जगताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, खरं म्हणजे लग्न संस्थेवर आलेलं हे जे एक प्रकारचं मर्यादित संख्येचं बंधन आहे, ही संधी आहे. फक्त पाहण्याचा दृष्टिकोन आपला सकारात्मक असला पाहिजे. आता ह्या मर्यादित लग्न संस्थेच्या संदर्भामध्ये आपलं काय काय वाचणार आहे? आपले पैसे वाचणार आहेत, आपले श्रम वाचणार आहेत, आपला वेळ वाचणार आहे. लग्नासाठी आपण प्रवास करतो, प्रवासामध्ये प्रचंड रिस्क असते, त्याची बचत होणार आहे. पर्यावरणाचं भान जपलं जाणार आहे आणि मानापमानापासून आपली सुटका होणार आहे. मित्रांनो, मगाशी मी ज्या रिस्कचा उल्लेख केला, जोखीम आहे, प्रवासाची जोखीम. आपण पाहतो की एखादा नवरदेव लग्नाच्या पत्रिका वाटायला जातो आणि अपघातामध्ये लग्नापूर्वीच तो बिचारा आपल्याला सोडून जातो. कधी कधी लग्नाच्या त्या मिरवणुकीमध्ये मे महिन्यामध्ये दारू पिऊन लोक नाचतात. मग कधी कधी त्या ठिकाणी उष्माघात होतो आणि घोड्यावरचे नवरदेवही कोसळले असंही आपल्याकडे घडत असतं. मित्रांनो, लग्नामध्ये गेल्यानंतर सत्कार होतात, भाषणं होतात आणि तो कंटाळवाणा जो प्रकार आहे तोही आता या मर्यादित संख्येमुळे बंद होणार आहे आणि ही हायसं वाटावं अशी परिस्थिती आहे. आता मित्रांनो, जरी लग्न संस्थेवर बंधनं आली, संख्येवर बंधनं आली, लग्न संस्थेमध्ये किती लोकांनी उपस्थित राहावं या संख्येवर बंधनं आली, यातून काही आव्हानं निर्माण झालेली आहेत. उदाहरणार्थ, आता ज्या 50 लोकांना आपण स्थान दिलं नाही, त्यांना आपण बोलवलं नाही, त्या लोकांची नाराजी आपण ओढून घेणार आहोत. त्यांची मनधरणी कशी करावी? कारण बऱ्याच वेळेला हे नातेसंबंध नाजूक असतात. मनधरणी कशी करावी? आता आणखी एक आव्हान महत्वाचं असं आहे मित्रांनो की 50 संख्येची जी मर्यादा आता कोरोनाने घालून दिलेली आहे, उद्या कोरोनातून मुक्त झाल्यानंतर आपण ही मर्यादा पाळणार आहोत का? गर्दीप्रेमी आपलं मराठी मन, आपलं भारतीय मन ही संख्या मानणार आहे का? नाहीतर असं होईल कोरोना हटल्यानंतर, कोरोना मुक्तीनंतर पुन्हा मग आम्ही 2-2 हजार लोकांना लग्नामध्ये बोलू, असं होणार आहे का? ही जी मर्यादा आहे ही कोरोनोत्तर काळातही राखून ठेवण्याचं आव्हान आमच्या समोर आहे. मित्रांनो, खोट्या प्रतिष्ठेचं आम्हाला आकर्षण आहे, बडेजावपणाचं आम्हाला आकर्षण लग्नाच्या संदर्भाने आहे. हे आकर्षण तूर्त
कोरोनामुळे आम्ही कमी केलंय, पण ते असंच सातत्याने पुढे टिकून राहील का, हे आव्हान आहे. दुसऱ्या बाजूला लग्न इंडस्ट्रीचे लोक बेरोजगार झाले, हे पण एक आव्हान आहे. म्हणजे मग आता लग्न संस्थेमध्ये अनेक घटक असतात, त्याच्यामध्ये मग आचारी आहे, बँड वाले आहेत, केटरर्स आहेत, अनेक लोक आहेत. हे लोक बेरोजगार झाले, हे सत्य आहे. आता त्यांना रोजगार नव्याने निर्माण करून देणं हे आव्हान जरी असलं तरी आपल्याला लग्नाच्या संदर्भातला खर्च पण टाळायचा, वेळेची बचत, श्रमाची बचत करावायची, लग्न मध्ये उपस्थितांची संख्येवर मर्यादा आणायची असेल तर आपल्याला लग्न इंडस्ट्रीमुळे ज्यांचे रोजगार गेले त्या लोकांना दुसऱ्या रोजगाराची संधी मात्र आपण निर्माण करून दिली पाहिजे. ते देखील आपलंच एक कर्तव्य आहे. मित्रांनो, जेव्हा समाज जीवनावर झालेल्या या सगळ्या कोरोनोत्तर काळामध्ये आपण जेव्हा या परिप्रेक्ष्यातून जेव्हा आपण पाहतो तेव्हा मर्तिकाच्या संदर्भामध्ये मित्रांनो हे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. काय होतंय की पॉझिटिव्ह मयत जर असेल त्याच्या अंत्यविधीला कमी उपस्थिती असते, ही बहुतांश मान्य गोष्ट आहे. कारण जर पॉझिटिव्ह असलेला मयत असेल त्या अंत्यविधीला जाण्यात रिस्क आहे, तिथे लोक कमी जातात आणि याचा अर्थ आपण ती गोष्ट मान्य केलेली आहे. मित्रांनो, याचा अर्थ त्यातली रिस्क अनेकांच्या लक्षामध्ये आलेली आहे. पण श्रीमंतांच्या राजकारण्यांच्या अंत्यविधीला गर्दी होते, त्या मागे काही समीकरणही असतात. या समीकरणांचा मोह मात्र आता आपल्याला सोडवता आला पाहिजे, सोडला पाहिजे. या समीकरणाचा मोह सोडला पाहिजे. मित्रांनो, आता परिस्थिती अशी आहे की श्रीमंतांकडे गर्दी होते अंत्यविधी जरी असला तरी, आणि गरिबाकडे गर्दीची वानवा असते. हे चित्र बदलण्याची संधी आपल्याला कोरोनाने दिलेली आहे. ही संधी बदला. गरीबाकडे खूप गर्दी आणि श्रीमंताकडे कोणीच जात नाही. हे जे विषमतेचं चित्र आपल्याला दिसत आहे, हे विषमतेचं चित्र बदलून टाकण्याची संधी कोरोनोत्तर काळामध्ये आपल्याला मिळालेली आहे. तेव्हा आपला दृष्टिकोन समान असला पाहिजे. म्हणजे श्रीमंतांच्या अंत्यविधीलाही 25 लोक आणि गरीबाकडे तितकेच लोक, ही संधी आता आहे. आता यातून कोणकोणती आव्हानं नव्याने निर्माण झालेली आहेत मित्रांनो. कोरोना होणार नाही याची काळजी घेऊन अंत्यसंस्कार आपल्याला करावे लागतील. त्याच्यानंतर अंत्यविधी करीत असताना काही जे उपविधी आहेत ते आपल्याला टाळावेच लागतील. उदाहरणार्थ, आपल्याकडे मृताच्या अंत्यविधीमध्ये काही उपविधी असतात. उदाहरणार्थ, त्या पार्थिवाला आंघोळ घातली जाते. आंघोळ घालताना त्याला नवे कपडे घातले जातात, त्याची आरती केली जाते, मृताच्या तोंडामध्ये पाणी टाकण्याचा एक विधी असतो, आणि आपण मृत्यू शोक म्हणून त्या ठिकाणी अनेक महिला त्या ठिकाणी मृत्यूच्या शोकाची गीतं गातात. हे उपविधी आहेत. हे सगळे उपविधी आपल्याला थांबवावे लागतील. म्हणजे प्रेताची आंघोळ, प्रेताच्या संदर्भातली आरती, या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतील. किंबहुना शासकीय नियमानुसार त्या आता आपल्याला टाळणं बंधनकारकच आहे. आता यातून आणखी एक गोष्ट महत्वाची अशी आहे की जी संस्कृतीला मारक आहे. उदाहरणार्थ, आपल्या खानदेशामध्ये विचार केला तर प्रेताच्या घरी शोक असतो आणि तो शोक गीतातून व्यक्त करतात. त्या महिला रडतात. रडताना जी व्यक्ती मृत झालेली आहे त्यात गुणगान करतात, त्याच्या अंगी असलेल्या चांगल्या गुणांचं कौतुक करतात. आता जर अंत्यविधीवर मर्यादा आली असेल तर आता रडू दिलं जाणार नाही. मग त्या लोकसंस्कृतीच्या रक्षक असलेल्या मृत्यूचं शोकगीत गाणारे आमच्या भगिनी माता आहेत, त्यांना आता शोकगीत गाता येणार नाही. आणि असं जर पुढे कंटिन्यू राहिलं तर मराठी मधला हा जो महत्वाचा लोकवाङ्मयाचा ठेवा आहे, मृत्यूचं शोकगीत, मृत्यूगीत ज्याला आम्ही म्हणतो, ते आता बंद होईल. आमच्या या माता भगिनी रडताना कुठलंही स्क्रिप्ट कागदावर लिहून आणत नाहीत आणि ते वाचून रडत नाहीत. त्यांना जे आठवतं त्या माणसाचं जीवन, त्याच्या सगळ्या व्यक्तिमत्वाची गुणवैशिष्ट्ये ते सांगत जातात. ते त्यांचे सगळं ते तोंडी गीत असतं. हा आमच्या लोकवाङ्मयाचा महत्वाचा ठेवा मात्र कोरोनाने हिरावून घेतला आहे की काय, ही मोठं नकारात्मक बाब त्या संदर्भात घडते आहे. आरोग्याच्या क्षेत्राकडे येऊया मित्रांनो. आता असं म्हटलं गेलं की कोरोना आल्यापासून बाकीचे आजार बंद झाले की काय, दुसरे कुठले पेशंट दिसतच नाहीत. आता हे कितपत सत्य आहे हे आपण जाणलं पाहिजे. आता मला असं वाटतं की बाकीचे आजार बंद झालेत का, की कोरोनाला प्राधान्य दिल्यामुळे बाकीच्या आजारांकडे दुर्लक्ष झालं, असं आहे का? पण एक गोष्ट महत्वाची आहे की या काळामध्ये घरोघरच्या माता भगिनींनी आपल्या घरातल्या सगळ्या कुटुंबियांना सात्विक आणि ताजं अन्न, मग ती मधुरा रेसिपी असेल की आणखी कुठलंही असेल,
खूप ताजं आणि सात्विक अन्न खायला दिलं आणि त्यामुळे फिटनेस मात्र आमच्या लोकांचा खूप चांगला होता या संपूर्ण काळामध्ये. आता आव्हान यातून असं आहे की हे फिटनेसचं सातत्य आम्ही पुढे टिकून ठेवणार आहोत का? उठसूट घेण्याची आमची सवय आम्ही थांबवणार आहोत का? आणि काल्पनिक भीती आम्ही आता बाजूला करणार आहोत का? म्हणजे असं की 2 जिने चढल्यावर थोडी धाप लागली की लगेच आम्हाला काल्पनिक भीती, अरे बापरे ब्लॉकेजेस तर नसतील. या काल्पनिक भीतीची मानसिक सवय आमच्या भारतीय लोकांना लागलेली आहे, ती आम्ही सोडणार आहोत का? या कोरोना काळामध्ये साहजिकच वजन वाढलेलं आहे, शुगर वाढलेली आहे, त्याच्यावर आम्ही कंट्रोल खरोखर करणार आहोत का? एक मात्र महत्वाची गोष्ट अशी आहे, कोरोनोत्तर काळात जगताना एक संधी अशी आली की फास्ट फूडची सवय मात्र आमची सुटलेली आहे. आणि असं म्हणतात की एखादी गोष्ट जर तुम्ही साधारणतः 3 महिन्यापर्यंत सोडून दिली तर त्या गोष्टीची सवय तुटूनच जाते. समजा मी जर चहा घेणं सोडलं आजपासून 3 महिन्यापर्यंत, तर नंतर आफ्टर 3 मंथ्स चहा घेण्याची इच्छा माझी राहणार नाही. तेव्हा फास्ट फूडची जी सवय आम्हाला लागलेली होती, मला वाटतं ती नक्कीच सुटलेली आहे. ही चांगली संधी कोरोनाने आम्हाला दिलेली होती. मित्रांनो, या काळामध्ये पेट्रोलची बचत झाली, सगळ्यांचंच पेट्रोल वाचलं, कारण गाड्या काढायची संधीच मिळाली नाही. यामुळे प्रदूषण थांबून आरोग्याचं संवर्धन मात्र चांगलं झालेलं आहे. मित्रांनो, समाज जीवनाचा मी विचार करत होतो. एक लक्षात घ्या मित्रांनो की कोरोनोत्तर काळात जगताना कोरोनाने आपल्याला काय सांगितलं? सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी सांगितली की जी प्रत्येकाने आपल्या काळजावर कोरून ठेवायला पाहिजे. ती गोष्ट अशी आहे की जगण्यासाठी फार पैसा लागत नाही. जगण्यासाठी फार पैसा लागत नाही. पैसा लागतो तो चंगळवादासाठी, बडेजावसाठी, खोट्या प्रतिष्ठेसाठी तो लागत असतो. मित्रांनो, या काळामध्ये नवे कपडे, सौंदर्य प्रसाधनं, केश कर्तनालय, ब्युटी पार्लर, स्पा आणि प्रवास या सगळ्या गोष्टी जगण्यासाठी अजिबात आवश्यक नाहीत, हे कोरोनाने आपल्याला पहिल्यांदा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून कोरोनाचे या अंगाने आभार सुद्धा मानले पाहिजे. मित्रांनो, थोडक्यात काय की कोरोनाने आमच्या जगण्याला साधेपणा दिला, सिंपलनेस, त्याला आपण सिम्प्लिसिटी. कोरोनाने आम्हाला हा जो साधेपणा दिलेला आहे, आता आव्हान यातून असं आहे की हा साधेपणा आम्ही निरंतर पुढे टिकवून ठेवणार आहोत का? मग हा जो आमच्या जगण्याला कोरोनाने आलेला साधेपणा होता, तो मजबुरीतून आला होता का? शासकीय नियमांच्या दंडेलशाहीतून किंवा त्या भीतीतून आलेला होता का? याचं उत्तर मात्र येणारा काळ आपल्याला देणार आहे. जर हा जगण्याला आलेला साधेपणा आम्ही जर टिकून ठेवला कोरोना गेल्यानंतरच्या काळात सुद्धा, तर आम्हाला खरोखरच त्याचं महत्व कळालेलं होतं, असा त्याचा अर्थ आपल्याला घेता येईल. मी येतो मित्रांनो शिक्षण या मुद्द्याकडे. या कोरोनोत्तर काळामध्ये शिक्षणाची काय परिस्थिती किंवा संधी कोणती आणि आव्हानं कोणती? मित्रांनो, परीक्षा रद्द झाल्या, प्रथम वर्ष आणि दुसऱ्या वर्षाच्या, कदाचित तिसऱ्या वर्षाच्या, अंतिम वर्षाच्या देखील. ज्या विद्यार्थ्यांचा काही कारणाने अभ्यास झालेला नव्हता, ज्यांना उत्तीर्ण होण्याची संधी किंवा खात्री नव्हती, असे सर्व लोक प्रमोट झाले आणि कदाचित त्यांच्यासाठी ही संधी सुद्धा होती प्रमोट होण्याची. पण मित्रांनो, या काळामध्ये काही सकारात्मक गोष्टी सुद्धा घडून दुर्दैवाने त्याच्याकडे लोकांचं लक्ष नाही. काय झालं या काळामध्ये? या काळात मुलांनी छंद मात्र जोपासले. कुणी इंडोर गेम खेळले, कुणी आवडती गाणी ऐकली, कुणी आपले आवडते चित्रपट पाहिले. या काळामध्ये क्लासेसचा ससेमिरा त्यांच्या मागे नव्हता, पालकांचा कुठला दबाव नव्हता, होमवर्कची चिंता नव्हती. या सगळ्यांपासून या सगळ्या विद्यार्थी मित्रांची मुक्तता झाली आणि खुल्या मनाने जीवनाचा त्यांना आस्वाद घेता आला. ही संधी होती. आता यामुळे कोणकोणती आव्हानं आता आमच्या समोर आहे? मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आव्हान असं आहे की कोरोना बॅच म्हणून नोकरीमध्ये डावललं जाईल का? मुलाखतीमध्ये विचारतील की तुमचं ग्रॅज्युएशन अंतिम वर्ष कुठल्या वर्षी होतं? जर तो असं म्हटला की मार्च 2020 मध्ये मी परीक्षेला ड्यू होतो पण परीक्षा झाली नाही, कोरोना बॅचचा विद्यार्थी म्हणून, प्रमोट केलेला विद्यार्थी म्हणून त्याला नोकरी डावललं जाईल का? हा मोठा प्रश्न आहे. ऑनलाईन शिक्षणामुळे मित्रांनो, असं म्हटलं गेलं की ऑनलाईन शिक्षण ही शिक्षणातली चौथी क्रांती आहे. या चौथ्या क्रांतीमुळे समाजामध्ये होय रे आणि नाही रे अशी दरी जी आधीच होती ती पुन्हा वाढेल का? म्हणजे जे पालक आपल्या विद्यार्थ्याला ऑनलाईन साठी अँड्रॉइड महागडा मोबाईल घेऊन देतात, लॅपटॉप घेऊन देतात, ते होय रे, आणि ज्यांच्याकडे ही सुविधा नाही ते नाही रे असलेले पाल्य, यांच्यातली दरी आणखी वाढेल का? हे मोठं आव्हान आमच्या समोर आहे. त्याच्यानंतर ऑनलाईनमुळे काय होणार आहे? ऑन स्क्रीन आमचा जो टाइम आहे तो वाढणार आहे, त्याच्याने डोळ्यांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होणार आहेत.
दुसऱ्या बाजूला हे ऑनलाईन जी शिक्षण आहे, एज्युकेशन, हे प्रभावी ठरणार आहे का याचा विचार आम्हाला करावा लागेल. ऑनलाईन एज्युकेशनसाठी असलेली जी साधनं आहेत त्या साधनांची उपलब्धी, समान उपलब्धी, संधीची समानता सर्वत्र आहे का याचा विचार आम्हाला करावा लागेल. शिक्षण संस्था चालकांच्या अंगाने विचार केला, त्यांच्याकडे प्रशिक्षित स्टॉप आहे का, मोठे वर्ग आहेत का, कारण एक बेंच सोडून एक विद्यार्थी बसवायचा असेल तर मोठे वर्ग आहेत का, तेवढे बेंचेस आहेत का, सुरक्षेची व्यवस्था आहे का, आणि सगळ्यात महत्वाचं की पालक आपल्या पाल्यांना या काळात पाठवतील का, हा पण एक प्रश्न आहे. विद्यार्थी आणि शिक्षक यांचा जो जवळचा संपर्क आहे तो टाळता येईल का, कारण आम्हा शिक्षकांना एखाद्या विद्यार्थ्याने चांगलं उत्तर दिलं की त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप ठेवण्याची रक्तातली सवय आहे. आणि मग तुम्ही म्हणणार की 2 फुटाचं अंतर ठेवा. मग आम्ही शिक्षक विद्यार्थ्याच्या पाठीवर जो स्पर्श करतो प्रेमाचा, आपुलकीचा, शाबासकीचा, तो आम्हाला देता येणार नाही. जे स्पर्शातून साध्य होतं ते आवाजातून होईल का असा प्रश्न आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने भाकर शब्द उच्चारून पोट भरत नाही, भाकर शब्द 2 फुटावरून उच्चारून पोट भरत नाही, ती थेट पोटातच जावी लागते, तिचा स्पर्श आतड्यालाच व्हावा लागतो. तेव्हा आमची शाबासकी शब्दातून 2 फुटावरून ती कशी पोहोचेल, ज्या पद्धतीने आम्ही मुलाच्या पाठीवर कौतुकाचा स्पर्श करतो, आणि आता स्पर्श आम्हाला टाळायचा आहे. मित्रांनो, अभ्यासक्रमाच्या बाबतीत जेव्हा विचार करायला लागतो तेव्हा कोरोत्तर काळामध्ये आपल्याला विशेषतः जी व्यावसायिक महाविद्यालय आहेत त्यांच्या अभ्यासक्रमाच्या संदर्भामध्ये काही संधी आता चालून आलेली. उदाहरणार्थ, कारखान्याला लागणारे जे तंत्रज्ञ आहेत ते तंत्रज्ञ विद्यापीठीय अभ्यासक्रमातून निर्माण होणं ही गरज आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की विद्यार्थी इंजिनियर होतो पण पुन्हा त्याला काहीतरी कोर्सेस पुन्हा करावे लागतात. याचा अर्थ तो 4 वर्ष शिकला, त्या शिक्षणातून त्याला कौशल्य काही प्राप्त झालेलं नाही, ते कौशल्य प्राप्त करण्यासाठी पुन्हा त्याला छोटे मोठे कोर्सेस करावे लागतात. आता संधी अशी आहे की जे कोर्सेस विद्यार्थ्याला करावे लागतात त्याच्या ग्रॅज्युएशन नंतर ते कोर्सेसचा जो अभ्यासक्रम आहे तो त्याच्या नियमित अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केला तर अशा पद्धतीच्या नव्या कोर्सेसची गरज त्याला राहणार नाही. त्या दृष्टिकोनातून अभ्यासक्रमांची पुनर्रचना करणं हे आव्हान शिक्षण क्षेत्रासमोर आहे. विशेषतः शिक्षण संस्था चालकांनी सुद्धा स्वतःचं काही सॉफ्टवेअर निर्माण केलं पाहिजे, काही ऍप त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी शिक्षकांना चालना दिली पाहिजे. शिक्षकांनीही अशा पद्धतीचे नवे ऍप डेव्हलप करून त्याद्वारे अर्थार्जन म्हणा किंवा ज्ञानार्जनाची संधी त्यांच्या समोर ही निर्माण होते आहे. प्राध्यापक डॉक्टर तौर आणि प्राध्यापक योगेश महाले दहिवेल यांनी याबाबतचे विचार फार महत्वाचे मांडलेले होते. मित्रांनो, कौशल्य प्राप्तीसाठी प्रशिक्षण संस्था आपल्याला सुरू करता येतील. स्किल इंडिया, स्टार्टअप इंडिया यांना चालना देता येईल. देशी ऍप निर्माण करण्याची सुसंधी आता चालून आलेली आहे, कारण याच्या पुढे आपल्याला अनेक दिवस वर्क फ्रॉम होम करावं लागणार आहे. फिजिकल डिस्टन्सिंग, शारीरिक अंतर ही आता आपली जीवनशैलीचा एक भागच होणार आहे. तेव्हा आपल्याला नवीन सॉफ्टवेअर निर्माण करण्याची संधी कोरोनोत्तर काळाने आपल्याला दिलेली आहे. मी येतो पुढच्या मुद्द्याकडे. तर पुढचा मुद्दा आहे निसर्ग. मग अशी सप्तर्षी सरांनी फार छान याबाबत विवेचन केलेलं आहे. मित्रांनो, झालं काय, कोरोनोत्तर काळामध्ये निसर्गामध्ये आम्हाला काही बदल दिसून आले. काही पृष्ठस्तरावरचे होते आणि काही आपल्याला न दिसणारे अशा प्रकारचे होते. पृष्ठस्तरावर आपल्याला निसर्गातले कोणते बदल दिसून आले? मित्रांनो, झालं असं की निसर्गातले अनेक प्राणी चक्क मानवी वस्तीमध्ये यायला लागले आणि डोळ्यांना दिसू लागले. नद्यांचं पाणी स्वच्छ झालं, डॉल्फिन सुद्धा दिसून आले आणि कासव सुद्धा जमिनीवर आलं. मित्रांनो, ही संधी याच्यामध्ये अशी आहे, या काळामध्ये झाडांवर धूळ बसली नाही, निसर्गाने मोकळा श्वास घेतला आणि सगळ्यात महत्वाचं निसर्गाची लूट या काळामध्ये थांबलेली होती. आता आव्हानं अशी आहेत की निसर्गाने घेतलेला हा मोकळा श्वास आम्ही असाच त्याला घेऊ देणार आहोत का? निसर्गाची लूट आम्ही पुढेही अशीच थांबवणार आहोत का? निसर्गाचं जे मूळ रूप आहे, मूळ चेहरा आहे, जो अनेक वर्षांनी लॉकडाऊनमुळे समोर आलाय, तो आम्ही तसाच निर्मळ ठेवणार आहोत का? की पुन्हा समुद्र किनारे प्लास्टिकच्या कचऱ्याने भरून टाकणार आहोत आणि सगळ्या नद्या जैविक कचऱ्याने भरून काढणार आहोत? शासन स्तराकडे मी येतो, शासनाच्या मुद्द्याकडे मी येतो. मित्रांनो, पहिल्यांदा असं झालं की कोरोनोत्तर काळामध्ये काही त्रुटी शासनाला कळून आल्या. ही संधी आहे. काय काय कळून आलं? आमच्याकडे पुरेसे व्हेंटिलेटर्स नाहीत, ICU बेड्स कमी आहेत, N95 मास्क, किट्स, PPE किट्स, किंवा आरोग्याचं आमचं बजेट कमकुवत आहे, अपूर्ण कर्मचारी वर्ग आहे.
यातूनच मग पुन्हा विदेशी कंपन्यांनी चीनवर बहिष्कार टाकून त्या कंपन्या आता आपल्या भारताकडे यायला लागलेल्या आहेत. ही संधी आहे, ही संधी आहे. मग आता आम्ही यांच्याकडे संधी म्हणून बघत असताना कोणकोणती आव्हानं आमच्या समोर आहेत, शासनाच्या समोरची आव्हानं हा मुद्दा आहे. पहिली गोष्ट की सरकारला अगोदर आपला बजेट वाढवला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी कर्मचारी अपूर्ण आहेत त्या कर्मचाऱ्यांची भरती तातडीने केली पाहिजे. देशांतर्गत वस्तूंची निर्मिती वाढवली पाहिजेत. मग देशी औषधं असतील, देशी किट्स आणि मास्क असतील. आणखी एक महत्वाची गोष्ट की महसुलाचा मुख्य वाटा हा दारू या वाईट घटकातून येतो, हे कळालं, हे वास्तव कळालं आणि आश्चर्य वाटलं. मित्रांनो, महसूल वाढीची इतर पवित्र क्षेत्र आम्हाला आता शोधावी लागतील. कारण दारू ही पवित्र या क्षेत्रामध्ये नाही म्हणता येत तिला. तेव्हा महसूल वाढीची इतर पवित्र क्षेत्र आम्हाला शोधावी लागतील. मित्रांनो, तिजोरी भक्कम करायला सर्वोच्च प्राधान्य शासनाला द्यावं लागेल आणि मोफत देण्याची सवय हळूहळू आम्हाला मोडावी लागेल आणि पॅकेज मुक्तीकडे आम्हाला जावं लागेल. विदेशी कंपन्यांची गुंतवणूक वाढवावी लागेल. मित्रांनो, चीनचा बॉयकॉट करणं हे आवाहन भावनिक स्तरावर ठीक आहे, बॉयकॉट केलाच पाहिजे. पण हे करत असताना आम्हाला काही आव्हानांचा सामना करावा लागेल. उदाहरणार्थ, उत्तम दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला निर्माण करावं लागेल. त्यासाठी साधनं आणि कुशल कारागीर आम्हाला पुरवावे लागतील किंवा निर्माण करावे लागतील. पर्यावरणवाद्यांची समजूत घालावी लागेल. कारण बऱ्याच वेळेला पर्यावरणवादी अर्थात त्यांचा दृष्टिकोन फार महत्वाचा असतो. त्यांची समजूत आम्हाला घालावी लागेल. सगळ्यात महत्वाचं की आम्हाला स्थिर सरकार द्यावी लागतील. कारण सरकार स्थिर असेल तरच परकीय गुंतवणूक वाढते, हे आपल्याला माहिती आहे. बऱ्याच वेळेला एखाद्या भागात एखादा नवा कारखाना येतो तेव्हा स्थानिक लोकांचा विरोध होतो. तो विरोध चांगल्या पद्धतीने शासनाला हाताळता आला पाहिजे, हँडल करता आला पाहिजे. भूमिपुत्रांना सामावून घेण्याची विनंती या मालकांना करता आली पाहिजे आणि त्या संबंधी परिणाम केंद्रित पावलं शासनाने उचलली पाहिजे. मी तो पुढच्या मुद्द्याकडे, कारखानदारीकडे. मित्रांनो, आत्मनिर्भरता हा शब्द अलीकडे फार परवलित झालेला आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो की आत्मनिर्भर होणं ही काही जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे माऊसवरचा एखादा क्लिक करण्यासारखं एका दिवसामध्ये आत्मनिर्भरता येणं शक्य नाही. कारण ती एक प्रक्रिया आहे. एक वेळ ती प्रक्रिया घेईल आणि आपल्याकडे बऱ्याच वेळेला आदर्शवाद फक्त कागदावर असतो. मित्रांनो, आत्मनिर्भर व्हायचं असेल तर आपल्या समोर कोणकोणती आव्हानं आहेत? विशेषतः देशी तंत्रज्ञानाचा अवलंब करावा लागेल. देशी तंत्रज्ञानाची आवड भारतीयांमध्ये रुजवावी लागेल. विदेशी कंपन्यांना आपल्याकडे आकर्षून घ्यावं लागेल. प्रशिक्षित कर्मचारी वर्ग निर्माण करावा लागेल. परप्रांतीय मजूर जे पुन्हा येत आहेत त्यांची विशेष काळजी घ्यावी लागेल आणि ते करत असताना आपल्याला भूमिपुत्रांनाही सामावून घ्यावं लागेल. कर्मचाऱ्यांशी अधिक मानवतेने आपल्याला वागावं लागेल. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की यंत्रावर आपण जेवढी यंत्राची काळजी घेतो तितकीच यंत्रावर काम करणाऱ्या मजुरांचीही काळजी आपण आपल्याला घ्यायला लागेल. मित्रांनो, या कोरोनोत्तर काळामध्ये मानवी समाजाचं ध्रुवीकरण झालं. हे ध्रुवीकरण कसं झालं? एका बाजूला पैसा आहे आणि दुसऱ्या बाजूला मानवी जीवन आहे. तुम्हाला पैसा हवाय की स्वतःचं आयुष्य हवंय? मित्रांनो, ही फार मोठी क्रांती मानवी समूहाच्या मध्ये घडताना आपल्याला दिसते आहे. पैसा हवा असेल तर घराबाहेर पडावं लागेल. घराबाहेर पडल्यावर काळजी घेतली नाही तर कोरोनाची भीती आहे. अशा कचाट्यामध्ये मानवी जीवन सापडलेलं आहे. अशा निर्णायक स्थितीमध्ये विजय कुणाचा होईल? मृत्यूचा विजय होईल की भाकरीचा विजय होईल? अशा निर्णायक टोकावर मानवी समाज येऊन पोहोचलेला आहे आणि म्हणून आपली जबाबदारी प्रत्येकाची प्रचंड वाढलेली आहे. मी येतो महिला विश्वाकडे. या कोरोनोत्तर काळामध्ये महिला विश्वावर, कारण 50% विश्व महिलांचं आहे. काय बदल, काय संधी, काय आव्हान या संदर्भामध्ये आहे? आता मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या भगिनींना हे कळून आलं की आपल्या दिसण्यापेक्षा आपल्या असण्याला महत्व आहे. आपल्या दिसण्यापेक्षा आपल्या असण्याला म्हणजे आपल्या जिवंत राहण्याला महत्व आहे. हे ब्युटी पार्लरच्या बंदीवरून आमच्या भगिनींच्या कदाचित लक्षात आलं असावं.
या काळामध्ये आमच्या भगिनींनी सर्व सण अत्यंत साधेपणाने साजरे केले, साधेपणाने. मग ती अक्षय तृतीया असेल की मागे गेलेली आमची वटसावित्रीचं पूजन असेल. या काळामध्ये आमच्या सगळ्या भगिनींनी नवनवीन पाककृती आम्हाला खाऊ घातल्या. या काळामध्ये गृहिणींचे श्रम वाढलेले होते आणि या सगळ्या माता भगिनींच्या समोर एकच ध्येय होतं की माझ्या कुटुंबाचं कोरोनापासून बचाव करावयाचा. यामुळे एरवी मोलकरणीकडून करून घ्यावयाची कामं आमच्या माता भगिनींनी स्वतः केली. यातून स्वास्थ्य संवर्धन साध्य झालं. पतिराजांची मदत मिळण्यात अनेक माता भगिनींना यश मिळालं. साधेपणा राहण्याची सवय झाली. कुटुंबियांचा ऑनस्क्रीन वेळ वाढला, महिलांचा देखील वाढला, पण त्यांनी त्यातून नव्या पाककृती शिकून घेतल्या. हे फार महत्वाचं आहे. हे झालं मध्यमवर्गीय महिलांच्या संदर्भात. पण मित्रांनो, कष्टकरी ज्या महिला होत्या, ज्यांचं हातावर पोट आहे, हातावरचं जगणं आहे, त्यांचे मात्र हाल झाले आणि त्यांचा रोजगार मात्र बुडालेला होता. याही काळामध्ये अनेक माता भगिनींनी अनेक मोलकरणीला घरी न बोलावता सुद्धा महिन्याचा पूर्ण पगार दिलेला आहे. त्या मातांना आपण वंदन नाही करणार का मित्रांनो? आता आव्हानं अशी आहेत की साधेपणानं राहण्याचा हा जो काही आता आपला सवयीचा भाग झाला, हे सातत्य आपल्याला टिकून ठेवायचं आहे. आम्ही अनेक सण साधेपणाने साजरे केले. याच्या पुढचे सुद्धा सण कोरोनाोत्तर काळामध्ये, कोरोना गेल्यानंतरच्या काळामध्ये आम्ही तितक्याच साधेपणाने साजरे करणार आहोत का? जीवनासाठी काय गरजेचं नाही हे आम्हाला कळून आलेलं आहे, पण त्यानुसार कोरोनोत्तर काळातही तसं जगता येईल का? आणि जो सोस आहे अनेक गोष्टींचा तो आम्हाला कमी करता येईल का? ही आव्हानं आमच्या समोर आहेत. मी येतो व्यावसायिक लोकांच्या संदर्भामध्ये. व्यावसायिक लोकांच्या जीवनामध्ये काय फरक पडला, कोणकोणती आव्हानं आहेत? मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये नोकरदार असोत की व्यावसायिक असोत की कामगार असो की मालक असो, सगळ्यांना मास्क लावून वावरावं लागेल. वारंवार हात धुवावे लागतील, सॅनिटाईज करावं लागेल, ती सवय लावून घ्यावी लागेल, सुरक्षित अंतर ठेवावं लागेल. आणि आमची जी भारतीयांची एक जीवनशैली आहे, गळाभेट, हस्तांदोलन, हे आम्हाला टाळावं लागेल. विशेषतः हस्तांदोलनपेक्षा गळामिठी हे आमच्या भारतीयांचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे. बैठका आणि मैफिल आता जमवता येणार नाही. व्यावसायिकांसमोर महत्वाचा प्रश्न आहे की मंदीतून कसं बाहेर पडायचं, झालेलं नुकसान कसं भरून काढायचं. लॉकडाऊन पूर्णपणे संपले नसले तरी भीतीने लोक बाहेर पडले नाही तर व्यवसाय कसा होणार, हे आव्हान आहे. हे वर्ष नफा तोट्या पाहण्याचं नसून फक्त जगण्याचं आहे असं देखील म्हटलं जातंय. तथापि जगण्याला पैसे लागतात हेही तितकंच वास्तव आहे, हेही भान आम्हाला ठेवावं लागेल. अर्थक्षेत्रामध्ये जातो आम्ही, तर आम्हाला हे आर्थिक मंदीचं वर्ष आहे. सकल राष्ट्रीय उत्पादन जे आहे, जीडीपी याला म्हणतो, तो घसरलेला आहे. कर्मचाऱ्यांचे पगार कसे करावेत हा सरकारसमोरचा मोठा प्रश्न आहे आणि मार्चचं अर्ध वेतन अनेक कर्मचाऱ्यांना घ्यावं लागलेलं आहे. मित्रांनो, आता यातून संधी देखील असतात, संधी पण असतात. फक्त त्या संधींकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक असतो. मित्रांनो, आत्मनिर्भर होण्यासाठी हीच तर मग वेळ आहे. आत्मनिर्भरतेतून राष्ट्रीय एकात्मतेला चालना त्या ठिकाणी मिळणार आहे. मग आता हे सगळं होत असताना पुरेशी साधन सामुग्री आणि तंत्रज्ञान आमच्याकडे आहे का? सबसिडीची सवय लावून ठेवलेल्या लोकांची जी मनं आहेत त्यासाठी तयार आहेत का आत्मनिर्भरतेसाठी? सर्व प्रकारच्या विपत्तीत सरकारी मदतीची अपेक्षा करणारी मानसिकता हे आपलं वास्तव आहे. अशा लोकांना मला वाटतं एका रात्रीतून आपण आत्मनिर्भर करू शकणार नाहीत. ही सवय आपल्याला त्या ठिकाणी मोडावी लागणार आहे. मित्रांनो, आता आर्थिक मंदीतून मग कर्मचाऱ्यांच्या वेतनातून मग एक दोन दिवसाचे वेतन कापून घेणं हे देखील सध्या आपण पाहतोच आहोत. त्याच्यानंतर अलीकडे मी ऐकलं की जो आपला प्रॉव्हिडंट फंड आहे, जीपीएफ, त्याचाही व्याजदर कमी करण्याचा काहीतरी विचार सुरू आहे. पदभरती थांबलेली आहे. असे अनेक प्रकार कोरोनोत्तर काळामध्ये घडताना आपल्याला दिसत आहेत. त्यातून बेरोजगारी आणि त्यातून नैराश्य हा फार मोठा धोका आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. मित्रांनो, समारोपाकडे येत असताना ऑनलाईनचा भडीमार हा मुद्दा आपण घेतला पाहिजे. एक गोष्ट महत्वाची आहे की या काळामध्ये सगळं ऑनलाईन झालं, पण ही संधी पण आहे. कोणती संधी आहे तर स्वतःला व्यक्त करण्याचं सुलभ, स्वस्त आणि प्रतीक्षा शून्य, नॉन वेटिंग अशा पद्धतीचं माध्यम, झूम असेल, युट्यूब असेल किंवा आणखी फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप असेल, हे स्वतःला व्यक्त करण्याचं सुलभ, स्वस्त आणि प्रतीक्षा शून्य असं माध्यम आपल्याला लाभलेलं आहे. माहितीचा किंवा ज्ञानाचा जो प्रचार आहे तो सुलभ आणि वेगाने होतो आहे. आता यातून कोणकोणती आव्हानं निर्माण झालेली आहेत? आरोग्याच्या समस्या आहेत, मगाशी मी उल्लेख केला. सातत्यपूर्ण इंटरनेट आमच्या देशामध्ये शक्य आहे का?
समजा आम्हाला जर अशी ऑनलाईनच सवय पडली तर मग प्रत्यक्ष संमेलन बैठका आम्ही बंदच करू की काय, अशी पण भीती आहे. किंवा मग आम्ही ऍडिक्ट होण्याची पण एक भीती या ठिकाणी आहे. मुलं होतात, काही जे काही गेम आहेत त्यांचे ऍडिक्ट होतात, मोबाईलचे ऍडिक्ट होतात. पाल्यांचे हट्ट कसे रोखणार? पाल्य हट्ट करतात, आम्हाला मोबाईल घेऊन द्या, महागडा अँड्रॉइड किंवा आम्हाला बघू द्या. हा हट्ट कसा रोखायचा? इतरांजवळ अँड्रॉइड मोबाईल आणि आपल्याकडे नाही, या न्यूनगंडातून शैक्षणिक दरी निर्माण होईल. ती कशी नष्ट करायची हे मोठं आव्हान आहे. पाल्यांचे हट्ट सर्वच पालक कसे पूर्ण करतील? जी हातावरचे लोक आहेत, मजूर आहेत, ते आपल्या पाल्याला अशी महागडी साधनं नाही घेऊन देणार. येथे पाल्यांच्या समंजसपणाची कसोटी लागणार आहे. आता हा समंजसपणा पाल्यांमध्ये रुजवणं हे आव्हान आहे, हे आव्हान आहे. कारण पाल्यांना समंजसपणा असेलच असं नाही, पण माझं निरीक्षण आहे की साधारणपणे गरिबीमध्ये वाढणाऱ्या मुलांना समंजसपणा हा बाय बर्थ असतो, रक्तामध्ये असतो. एक शायर असं म्हणतो, जिस दिन खाली हाथ लौटता हूं मैं, जिस दिन खाली हाथ लौटता हूं मैं, मुस्कुरा देते हैं बच्चे और मर जाता हूं मैं, मुस्कुरा देते हैं बच्चे और मर जाता हूं. मुलांना दिसतंय की आपला बाप आजही रिकाम्या हातांनी परत आलेला आहे. त्याने आजही आपल्यासाठी मोबाईल आणलेला नाही, खाऊ आणलेला नाही, कपडे औषध आणलेलं नाही. अशा वेळी जर आपण आपल्या चेहऱ्यावर नाराजी दाखवली, आपला असंतोष जर आपण आपल्या चेहऱ्यावर दाखवला, तर आपल्या बापाला अधिक वाईट वाटेल. आपल्या बापाला वाईट वाटू नये म्हणून ते मुलं अभिनय करतात, खोटं हसतात, मुस्कुरा देते हे बच्चे. पण बापाला कळतं की मुलांचं हे हसणं मला बरं वाटावं म्हणून आहे, माझं दुःख कमी व्हावं म्हणून आहे. आणि ही वेळ माझ्या मुलांवर खोटं हसू चेहऱ्यावर आणण्याची वेळ माझ्या दारिद्र्यामुळे आली, माझ्या कर्तृत्व शून्यतेमुळे आली. हे जेव्हा बापाला कळतं, मुस्कुरा देते हे बच्चे और मर जाता हूं मैं, और मर जाता हूं मैं, मी बाप म्हणून मरून जातो. हे सामंजस्य सगळीच पाल्य दाखवतील असं नाही आहे. हे सामंजस्य नाही दाखवलं गेलं तर अनेक कौटुंबिक गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण होतील. मुले गरीब बापाचा तिरस्कार करू लागतील की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, आम्हाला तुम्ही साधा मोबाईल घेऊन दिला नाही. बाप आणि मुलाच्या नात्यामध्ये गुंतागुंत निर्माण होईल की काय, आणि मुलं गरीब बापाचा द्वेष करू लागतील की काय, हा फार मोठा आव्हान आमच्या समोर निर्माण झालेला आहे. मित्रांनो, आम्हाला या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये विचार करावा लागेल. विशेषतः सेवा क्षेत्रामध्ये संधी वाढता आहेत. स्वस्त आणि देशी आरोग्यविषयक साधनं आम्हाला निर्माण करता येतील. अशा साधनांच्या बाबतीत आमचं जे परावलंबित्व आहे, म्हणजे आपण चीनकडून काही आरोग्यविषयक वस्तू आणलेल्या होत्या, हे परावलंबित्व थांबवण्याची संधी आपल्या समोर आहे. संरक्षणाच्या संदर्भातली जी काही शस्त्रास्त्र आहेत ती देखील आपण देशात तयार करू शकतो. कुटीर उद्योगांना आपल्याला चालना देता येईल. शेतीमाल उद्योगाच्या प्रक्रियाचे उद्योग आपल्याला सुरू करता येतील. सेवा क्षेत्रामध्ये संधी आहे, म्हणजे होम डिलिव्हरी पासून तर डिजिटल वर्क पर्यंतची संधी आहे. श्रम संस्कृतीची आवड तरुणांमध्ये निर्माण करावी लागेल. त्यासाठी आपल्याला प्राचीन कलांचं पुनरुज्जीवन करावं लागेल. आणि या प्राचीन कलांच्या संदर्भामध्ये आपलं सांस्कृतिक वैभव किती मोठं होतं हे जगावर ठसवण्याची संधी आपल्या समोर आता निर्माण झालेली आहे. आणि त्यातून देशप्रेम, एकात्मता, श्रमसंस्कृती, सजगता, सकारात्मकता इत्यादी मूल्यांची रुजवणूक करण्याचं देखील आव्हान आपल्या समोर आहे. आणि शेवटच्या 2-5 सेकंदांमध्ये समारोप करताना मित्रांनो मी असं म्हणेल की स्वातंत्र्याची क्रांती आम्ही नाही बघितली, माझ्या पिढीने नाही बघितली. कदाचित पंडित नेहरूंच्या काळामध्ये झालेली जलक्रांती म्हणजे त्यांनी धरणं हीच तीर्थक्षेत्र झाली पाहिजे असं म्हटलं होतं. जलक्रांती आमच्या पण पिढीने कदाचित नाही पाहिली. पण राजीव गांधींनी आणलेली विज्ञान क्रांती, संगणक क्रांती, धवल क्रांती, अशाच क्रांती मालिकेतील ही नवी सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरणीय, वैज्ञानिक, शैक्षणिक असे अनेक अंग असलेली ही नवी क्रांती म्हणजे ही कोरोनोत्तर काळातली क्रांती आहे. कोरोनोत्तर जगात जगताना आपल्याला बदलावे लागणार आहे. खळखळाट करून चालणार नाही, ते उपयोगाचं पण नाही. स्वप्नरंजन, आळस, नव्या बदलाला विरोध, बडेजावपणाचा सोस यांसारख्या वाईट सवयी सोडाव्या लागतील. तरच कोरोनोत्तर काळात आपला निभाव लागेल. जो फिट असेल तोच टिकेल हे निसर्गाचं तत्व आहे. तेव्हा नव्या बदलाला आपण आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने सामोरे जाऊया. या ठिकाणी टीम सोनामाई संस्था आणि महाविद्यालय
ऑनलाईन उपस्थित सर्व अभ्यासक या सगळ्यांचं मी आभार मानतो. मला संधी दिली, माझे विचार आपण ऐकून घेतले. धन्यवाद. धन्यवाद सर. थँक्यू व्हेरी मच. सर, दुसऱ्यांदा ऐकायची संधी आपल्याला मिळाली, आम्हाला मिळाली. कौटुंबिक जिव्हाळ्यापासून तर अगदी शेवटच्या ऑनलाईनचा भडीमार या इथपर्यंत या सगळेच मुद्दे आपण अतिशय सुंदर पद्धतीने आम्हाला समजून सांगितले. कोरोनोत्तर काळामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला कुठले प्रॉब्लेम देखील येणार आहेत, या सगळ्यांवर आपण खूपच सुंदर पद्धतीने सगळे मुद्दे या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी आम्हाला समजून सांगितलेले आहे. सर, पुन्हा एकदा आपले खूप खूप आभार. धन्यवाद सर. थँक्यू व्हेरी मच. यानंतरचं सेशन ऑनलाइन टेक्निकल प्रॉब्लम आल्यामुळे टेक्निकल प्रॉब्लम की वजह से अगला सेशन प्रोफेसर प्रोफेसर अहिरे सर टू एक्सप्रेस वोट ऑफ थैंक्स ऑन फुले पुणे यूनिवर्सिटी पुणे, डॉक्टर फुला बागुल SPDM कॉलेज शिरपुर महाराष्ट्र, इन मान्यवरों ने अपना कीमती समय निकालकर सहभागियों को बहुमौलिक मार्गदर्शन किया। उनका महाविद्यालय की ओर से मैं आभार व्यक्त करता हूँ। हमारे महाविद्यालय के संस्थापक तथा सातपुड़ा शिक्षण प्रसारक मंडल के अध्यक्ष कर्मसाक्षी आदरणीय नाना साहब प्रेमचंद जी जाधव, सचिव आदरणीय एडवोकेट सुधीर जी जाधव, विभागीय सचिव आदरणीय प्रोफेसर संजय जी जाधव तथा सोनामाई शिक्षण प्रसारक मंडल की अध्यक्षा भारत ज्योति सौभाग्यवती आशाताई जाधव, उपाध्यक्षा आदरणीय सौभाग्यवती प्रतिमाताई जाधव, सचिव तथा इस वेबिनार की मुख्य आयोजक आदरणीय सौभाग्यवती वर्षाताई जाधव यह ऑनलाइन उपस्थित रहे, उनका मैं महाविद्यालय की ओर से आभार व्यक्त करता हूँ। इस वेबिनार में सहभागी सभी सदस्य, विद्यार्थी, अध्यापक, संशोधक और सभी ज्ञात अज्ञात सहकर्मियों का मैं आभारी हूँ। इस वेबिनार के आयोजक तथा कॉलेज के एक्टिंग प्रिंसिपल डॉक्टर भारत चारसे, प्रोफेसर अनिल पाटिल, संचालक प्रोफेसर श्रीमती हेमांगी कुलकर्णी, इनका मैं आभारी हूँ। टेक्नीशियन कमेटी के प्रमुख हिमांशु भाई जाधव, प्रोफेसर प्रसन्ना डांगे, डॉक्टर साहेबराव ईशी, प्रोफेसर RP पाटिल, श्री राजेश राठौर और महाविद्यालय के सभी अध्यापक तथा कर्मचारियों का मैं आभार व्यक्त करता हूँ। इसी के साथ आयोजकों के अनुपस्थिति से इस वेबिनार को मैं पूर्ण विराम देता हूँ। घर में रहे, सुरक्षित रहे। जय हिंद। सभी सहभागियों को सूचित किया जाता है कि आपको 5 दिन के अंदर ईमेल पर सर्टिफिकेट प्राप्त होंगे।